आणि आपला आताच्या ट्रेनिंगचा पुढचा जो विषय आहे तो आहे क्वालिटी मॉनिटरिंग ऑन फील्ड टेस्टिंग फ्रिक्वेन्सी ऑन साईट। या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या इथे उपस्थित आहेत राज्य गुणवत्ता निरीक्षक श्री RS पाटील, रावसाहेब शिवगौडा पाटील सर। त्यांचा मी अल्प परिचय देते। 1978 मध्ये ते PWD सातारामध्ये सेक्शनल इंजिनियर म्हणून रुजू झाले। 1983 मध्ये डेप्युटी इंजिनियर म्हणून त्यांना बढती मिळाली। PWD ZP अशा आस्थापनांमध्ये त्यांनी 25 वर्ष काम केलं आहे। 2013 मध्ये PMGSY सातारा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर म्हणून ते निवृत्त झाले आणि 2016 पासून ते SQM म्हणून कार्यरत आहेत। मी विनंती करते श्री RS पाटील सर यांना त्यांनी मार्गदर्शनासाठी इथे यावं। मी RS पाटील, SQM सांगली। प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे संबंध आहे 2002 ते 2006 मी डेप्टी इंजिनियरला जिल्हा परिषदेचा डेप्टी इंजिनियर होतो। त्यावेळी मी कोर नेटवर्क केले। प्रधानमंत्री ग्राम सडक योजना तो टप्पा 2 जो जिल्हा परिषदेकडे आला। 2002 ते 2006 डेप्टी इंजिनियर जिल्हा परिषद होतो। त्यानंतर एक्झिक्युटिव्ह म्हणून सोलापूर जिल्हा परिषद काम केलं, त्यासुद्धा PMGSY आमच्याकडे होतं। जेव्हा ऑक्टोबर 2010ला जो सेपरेट झाला प्रधानमंत्री ग्राम सडक योजना, त्यावेळी मी 2010ला PMGSY साताराला आलो आणि तिथं मी 2013ला रिटायर झालो आणि त्यानंतर मी SQM म्हणून काम करतो। त्यामुळे जवळपास 2002 पासून आजपर्यंत मला प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेबद्दल संबंध आहे। आता आपल्याला वेळ पण कमी आहे आणि इथं कसं आहे, आपलं काही नवीन अपॉइंटेड टेक्निकल असिस्टंट असू दे, ज्युनियर इंजिनियर असू दे, डेप्टी इंजिनियर्स आहेत आणि काही हायली क्वालिफाईड एक्झिक्युटिव्ह इथं बसलेले आहेत। त्यामुळं सांगताना कुठून स्टार्ट करायचा प्रश्न येतो। तथापि मी आणि वेळ पण त्यांनी कमी सांगितले, त्यामुळे ते ब्रीफमध्ये मी घ्यायला प्रयत्न करतो। स्लाइड घ्या, सुरू करा। सुरू झालं। आपण थोडं बेसिक जो इन्फॉर्मेशन आहे आपल्याला जो माहिती पाहिजे त्याच्याबद्दल स्लाइड्स आहेत। आता टेरेन क्लासिफिकेशन जो आहे, प्लेन म्हणजे किती टक्के क्रॉस स्लोप ऑफ द कंट्री, प्लेनला रोलिंग, माउंटेन्स आणि स्टीप असं जो आहे ना, हे टेरेन क्लासिफिकेशन आहे। नेक्स्ट घ्या। आता टिपिकल क्रॉस सेक्शन ऑफ दी हे रोड आहे। इथं कसं आहे, आपण कॅरेज याचं माहिती आहे, जेव्हा माहिती आपण जो आता नवीन जो आता इथली मुलं आहेत टेक्निकल असिस्टंट असो, ज्युनियर असो, त्यांच्यासाठी गरजेचं आहे। बट कॅरेज वे, रोडवे, लँडवेड नंतर ओव्हरऑल विथ ऑफ द बिल्डिंग लाईन कंट्रोल, अशा प्रकारचे आपलं टोटल टिपिकल क्रॉस सेक्शन रोड आहे। नेक्स्ट घ्या। पुढे करा। आता इथे कंपाऊंड रोड, इथे कसं आहे, एम्बॅकमेंट, सबग्रेड, सबबेस, बेस कोर्स आणि वेरिंग कोर्स। आता मगाशी जो कुलकर्णी मॅडम म्हटलं तसं आता मी सांगण्यापेक्षा कसं काही प्रश्न तुम्हाला विचारणार आहेत, तुम्हाला विचारणार काही प्रश्न। ह्या विषयामध्ये कसं आहे, व्हॉट इज डिफरन्स बिटवीन एम्बॅकमेंट आणि सबग्रेड। एम्बॅकमेंटला पण मटेरियलला पण मुरुमच वापरतो आणि सबग्रेडला पण मुरुमच वापरतो। व्हॉट इज डिफरन्स, आणि आपल्या DSRमध्ये, आपल्या DPRमध्ये एम्बॅकमेंटचे आयटमचा रेट वेगळा आहे आणि सबग्रेड अँड शोल्डरचे आयटम वेगळा आहे, रेट वेगळा आहे। आपण एम्बॅकमेंटला पण मुरुमच वापरतो, सबग्रेडला मुरुम वापरतो, साईड शोल्डरला मुरुम वापरतो। मग रेट का फरक आहे? रेट फरक असण्याचं कारण काय? एक सांगा, तुम्ही कोणी पण सांगा, ज्युनियरनं सांगू दे, डेप्टी इंजिनियर सांगू दे, व्हॉट इज डिफरन्स बिटवीन एम्बॅकमेंट अँड सबग्रेड? सांगा, उठून सांगा। बरं, आणि काय अजून काय? एम्बॅकमेंटला हां
ओके 100% कशाला? ओके आणि काय अजून मेन राहिलं सांगितलं तुम्ही बरोबर सांगितलं. अजून महत्त्वाचे मुद्दा राहिलेले आहेत. MDD आपण जो मटेरियल वापरतो एम्बॅकमेंटला त्याची MDD किती पाहिजे? एम्बॅकमेंटची मिनिमम MDD किती पाहिजे आणि सबग्रेडला MDD किती पाहिजे, साईड शोल्डरला MDD किती पाहिजे, हे बेसिक जो इन्फॉर्मेशन आपल्याला पाहिजे. का आपण रेट्स तर फरक आहेत. आपण म्हणता बरोबर आहे 97% नाही, अर्थात 98% आहे. तर रिवाईज झालेलं 2014 याच्याप्रमाणे 98 आणि 100% आहे. पण MDD किती पाहिजे आपणाला? हां नो ठीक आहे 17.5 आहे. त्याचपर MRRDA आहे सबग्रेडला. MRRDA प्रमाणे आपण बोलायला पाहिजे. एम्बॅकमेंटची MDD किती? गुड बाय. कोण सांगितलं? नाईस. फॉर अप टू बरोबर सांगितलं त्यांनी. आता जो पुण्यातली जो नाही का ते मागे आम्ही मार्च पुण्याला आलो त्यावेळी त्यांना सांगितलं होतं 1.44 ग्रॅम पर cc अप टू 3 मीटर हाईट एम्बॅकमेंट. तुम्ही पुढचे सांगा. अबो 3 मीटर असेल तर किती पाहिजे एम्बॅकमेंटला? मिनिमम MDD 1.52 ग्रॅम पर cc. 1.44 मिनिमम MDD अप टू 3 मीटर हाईट आणि अबो 3 मीटर हाईट असेल तर एम्बॅकमेंट. अँड व्हॉट अबाउट रिगार्डिंग सबग्रेड अँड शोल्डर? शोल्डर आणि सबग्रेडला MDD किती पाहिजे? हे जर नसलं तर आपण काम कसं करायचं मग? आणि रस्त्यामध्ये फक्त 5 आयटम आहेत. 5 आयटम आपण मास्टर व्हायला पाहिजे. बिल्डिंगसारखं 50, 60, 100 आयटम नाहीत. हे आयटममध्ये आपण मास्टर असायला पाहिजे. सांगा आता कोण पण आहे का सांगा. सांग बरं सांगतो बरोबर सांगतो. गुड बॉय. 1.65 ग्राम पर cc 16.5 किलोमीटर पर क्युबिक मीटर हे मिनिमम MDD ॲज पर MRRDA. MRRDA केलं तर 1.75 आहे. हायवेला काम केलं तर 1.75 आहे. आपण वापरतो MRRDA स्पेशल 1.65. ओके नेक्स्ट घ्या. आता हे कसं आपल्याला जो नवीन आपल्याकडं आहेत आपण झालेले आहेत त्यांच्यासाठी आपल्याला हे बाकी लोकांना बऱ्याच लोकांना माहितीच असते. पण तथापि सुद्धा आपण एक स्लाईड ठेवलेलं आहे. VRला किती, ODRला किती, MDRला किती, स्टेट हायवेला किती आणि जनरल आहे. कॅरेज वे इन मीटर इट इज जनरली लिहिलेलं आहे. जनरल लिहिलेलं कसं आहे काय आता तुम्ही जर स्टेट हायवेला आपण बघितलं आता जर आपण ह्या प्रोजेक्ट जर आपण बघायला PWD करायला लागले तिथं 10 मीटर कॅरेज वे आहे. 3.5 टनचं 7 मीटर प्लस 1.5 मीटर कॅरेज पेव्ड शोल्डर्स प्लस अर्धन शोल्डर्स असं होत्यात. मग 10 मीटर तिथं होते. त्यामुळे वर काय लिहिलं आहे जनरलमध्ये कसं असतं आपल्याला VRला किती पाहिजे, ODRला किती पाहिजे, MDRला किती पाहिजे, स्टेट हायवे आणि मेजर स्टेट हायवे नॅशनल जनरल आहे. रोडवे किती आणि कॅरेजवे किती. नेक्स्ट घ्या. आपण हे डिझाईन स्पीड आहे. आपण जो डिझाईन स्पीड आहे आता आपण फक्त VR आणि ODRच्या पण खालची बघतो. पण तथापि आपली स्लाईड आपण तयार केलेले आहेत नॅशनल लेवलपासून तयार केलेले आहेत. इथं प्लेनला किती, रोलिंगला किती, माउंटेन्सला स्टीपला किती. हा डिझाईन स्पीड जो आहे जनरली आपले जो PMGSY जे आपण VR आणि ODR करतो ते 40 किलोमीटर स्पीडला आपण डिझाईन करतो. 40 किलोमीटर स्पीडला आपण डिझाईन करतो. इथं रोलिंग किती आहे मिनिमम 35% आहे आणि 40 किलोमीटर आपण डिझाईन करत असतो. नेक्स्ट घ्या. आपण ग्रेडियंट पण ज्या ठिकाणी पण घाट रस्त्याला आपण तो ग्रेडियंट आपण हे करतो ना त्यावेळीसुद्धा प्लेन म्हणजे रोलिंगला किती लिमिटिंग एक्सेप्शनल ग्रेडियंट पण किती पाहिजे. आता हा एक सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे कसं आपल्याकडे एकूण 30 स्पेशल पुस्तकं आपण आता बघतो. म्हणजे आपण काही लोक PWD काम करून इकडे आलेले आहेत. MRRDA नॅशनल हायवे PWD जिल्हा परिषद वापरतात. आपली जो पुस्तक आहे मिनिस्टर ऑफ रुरल डेव्हलपमेंट आपण ओनली MRRDA पुस्तक आहे ओनली फॉर PMGSY MMGSY आहे. आणि दुसरं जो थर्ड पुस्तक आहे PWD गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र PWDसुद्धा व्हॉल्यूम 1 आणि व्हॉल्यूम 2मध्ये सुद्धा 2 स्पेशल पुस्तक काढलेले आहेत. आता तर मॅक्झिमम आपण MRRDA वापरतो आपण. म्हणजे आणि सगळ्यात महत्त्वाचे कसं आहे हा जो पुस्तक आहेत इथं PMGSYला काम करत असताना
सगळ्यात महत्त्वाचे आहे SP20, नंतर आहे MRRDA स्पेसिफिकेशन, आणि तिसरा जो पुस्तक आहे क्वालिटी अश्युरन्स व्हॉल्यूम नंबर 2, सकाळी आपल्याला दाखवलं. म्हणजे हे हा जो 3 पुस्तकं आहेत ना, हा 3 पुस्तकं जो आहेत इथं मी आणलेलं आहेत. हे जे 3 पुस्तकं आहेत, हे तिन्ही पुस्तकं आपण एक्झिक्युटिव्ह रिक्वेस्ट करतो, आपण प्रत्येक डिव्हिजनमध्ये हार्ड कॉपीमध्ये ठेवा. का कुठेही मी गेल्यानंतर, कुठली पण इन्स्पेक्शनला गेल्यानंतर तुम्ही स्पेसिफिकेशन पुस्तक कुठली वापरता उत्तर देत नाही. MRRDA बोलतात. MRRDA पुस्तकच बघितलेलं नाही काही लोक. MRRDA पुस्तक बघितलेले नाही. आता मी सुद्धा एक काल आणलं, एका सांगितलं एका पुस्तक द्या, 2004चे दिलेले आहेत. 2014ला रिव्हिजन झालेलं आहे MRRDA स्पेसिफिकेशन पुस्तक. आपल्याकडे MRRDA पुस्तक 2014 रिव्हिजनची आपल्या प्रत्येक ऑफिसमध्ये पाहिजे, आणि दुर्दैवानं ऑफिसमध्ये नाही आहे. विचारल्यानंतर पुस्तक नाही, सॉफ्ट कॉपी आहे म्हणतात, काही लोकांना सॉफ्ट कॉपी पण नाही आहे. काही MRRDA स्पेसिफिकेशन जर पुस्तक नसेल आपल्याकडं, तेव्हा आत्ता जो प्रॉब्लेम्स येतात ते आपण MDD सांगू शकत नाही. हे का, आपण पुस्तक नाही आपल्याकडं. आणि आपण कोल्हापूरला आपलं कुलकर्णी साहेब होतं, मिलिंद कुलकर्णी साहेब होते, आता AC म्हणून गेले याला. त्यांनी सुंदरपैकी कपाट ठेवलं होतं तिथं. PMG ऑफिसमध्ये कपाट होतं, पुस्तकासाठी ठेवलं होतं त्यांनी. मग इझिली अवेलेबल होईल असं आपण पुस्तक आपल्या ऑफिसमध्ये पाहिजे. कुठली पुस्तक पाहिजे? MRRDA स्पेसिफिकेशन, SP72 2015 फ्लेक्झिबल पेमेंटची डिझाईन, SP62 2014 CC पेमेंटची डिझाईन पुस्तक. हे स्पेशल पब्लिकेशन जो आहेत 72 2015, SP62 2014, MRRDA स्पेसिफिकेशन पुस्तक, SP20 पुस्तक. हे सगळे पुस्तक जर आपण ऑफिसमध्ये ठेवलं तर नवीन जो आउटसोर्सिंगचे पोरं आलं ते पुस्तक तर बघतात. का आउटसोर्सिंगचे पोरांना काहीही माहीत नसते, ते कधी PWला काम केलं, ZPला काम केलेलं नाही, आणि त्यांना पुस्तक पण बघायला मिळत नाहीत. त्यामुळे किमान हे जो मिनिमम पुस्तक आहेत ते हार्ड कॉपी ठेवावं, आणि सॉफ्ट कॉपी जर प्रत्येकाने त्यांच्या खिशात ठेवायलाच पाहिजे. आता अर्थवर्कबद्दल काय आहे, अर्थवर्क आपण आता कसं आहे, आणि सगळ्यांना वाटतं का रस्त्यामध्ये काय बघायचं असं, काय बघायचं असं बघण्यासारखं खूप आहेत. कसं आहे, आपण अर्थवर्कला मटेरियल पाहिजे ना. आता लिक्विड लिमिट असू दे, प्लॅस्टिक लिमिट असू दे, PI जो PI म्हणतो ना आपण, PI अर्थवर्कला किती पाहिजे, किंवा WM करताना जो मुरुम वापर त्याची PI किती पाहिजे मिनिमम, हे सगळं आपल्याला माहिती पाहिजे. आता अर्थवर्कबद्दल आपण दिलेलं आहे इथं काय काय पाहिजे. इवन एम्बॅकमेंट मॅक्झिमम साईज ऑफ दी पार्टिकल किती पाहिजे, 75 mm पाहिजे. सबग्रेडला 50 mm पाहिजे. म्हणजे आपण बोल्डर वापरून हे म्हणतो ना आपण एम्बॅकमेंटमध्ये, तरीसुद्धा पार्टिकल साईज मॅक्झिमम पार्टिकल साईज किती पाहिजे अर्थवर्कला, 75 mm पाहिजे, आणि सबग्रेडला 50 mm पाहिजे. हे सगळं आपल्याला माहिती पाहिजे. नेक्स्ट घ्या. आता मगाच तुम्हाला सांगितलं, इथं आलं आहे बघा, आता अर्थवर्कसाठी आलं आहे बघा. मिनिमम MRRDA 1.44 ग्रॅम 14.40. पहिला जो आहे MBAC नॉट सब्जेक्ट टू फ्लडिंग और अप टू 3 मीटर हाईट. मिनिमम MRRDA 14.40 किलोन्यूटन पर क्यूबिक मीटर. अप टू अबो 3 मीटर हाईट 15.2 किलोन्यूटन पर क्यूबिक मीटर. आणि सबग्रेड आणि अर्धन शोल्डर्सला 16.5 किलोमीटर. हे आपल्याला माहितीच पाहिजे, आणि हे MRRDA स्पेसिफिकमध्ये लिहिलेलेच आहेत. आणि नंतर कॉम्पॅक्शन रिक्वायरमेंट जे आहे ते लिहिलेलं परत. आता मग जो साहेब म्हटलं 97 म्हटले, ते 97 2004ला होतं, ते रिव्हिजन झालं, लाल अक्षर लिहिले बघा, चेंज फ्रॉम 97 98ला गेले अर्थवर्कला. आणि सबग्रेड अँड शोल्डरला 100% आहे. एम्बॅकमेंट ह्याचे रिक्वायरमेंट, कॉम्पॅक्शन रिक्वायरमेंट. आता ग्रेडेशन रोलर लोड आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. ग्रेडिंग 1, ग्रेडिंग 2, ग्रेडिंग 3 हे काय सगळ्यांना तोंडपाठ आहे, हे का फार मोठं सांगण्याची गरज नाही. नेक्स्ट ग्रेडेशन. आता हे पण WMचे ग्रेडेशन आहे, हे स्क्रीनिंगचे ग्रेडेशन आहे. हे सगळे इझिली अवेलेबल मिळतात, ते काय फार एक्सप्लेन करणे गरजेचं नाही. एक मिनिट तर मागे घ्या.
सर तुम्ही त्याच्यामध्ये ते ॲनिमेशन टाकले ना ते वेळ घेऊ लागले. हां ॲनिमेशन नव्हते टाकायचे. ठीक आहे. आपण आता हॉटमिक्सला जो चाललेला आहे ना, हॉटमिक्सला पण जाताना कसं आपलं जनरली घेतलं मी आपलं बिट्युमिनस मेकॅडम, बिट्युमिनस कॉन्क्रीट आणि ओपन ग्रेड कार्पेट. आता आपण हॉटमिक्स प्रत्येकाने किमान 50 किलोमीटर 100 किलोमीटर 500 किलोमीटरपर्यंत आपण हॉटमिक्सची कामं केलेली आहे कार्पेटची. पण हॉटमिक्समध्ये हॉटमिक्स म्हणजे टेम्परेचर महत्त्वाचे आहेत. नेक्स्ट स्लाईड घ्या. एक मिनिट बस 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 राहू दे राहू दे थांबा. तितक्या वेळेला पंच नाही एक मागे घ्या सांगतो. तू मागे बोला सर. नाही तो मागे घ्या. मागे सांगतो तो मागे घ्या. वेळ जात आहे. नाही एक मिनिट मागे घ्या सांगतो. मागे घ्या सांगतो. आता गव्हर्निंग फॅक्टर. आता मला फक्त प्रश्न विचारून उत्तर सांगा. आता पहिला प्रश्न आलायच तिथं. टेम्परेचर बिट्युमिनचं मागितलं. व्हॉट इज टेम्परेचर ऑफ द मिक्स ॲट प्लांट साईट. काय विचारलं तुम्हाला? डांबर टेम्परेचर आता 150 165 आलेले आहेत. आपल्याला प्लांट साईटवर MRRDA पुस्तकमध्ये लिहिलेलं आहे, MRTH पुस्तकमध्ये लिहिलेले प्रमाणे प्लांट साईटवर मिक्स मटेरियलची टेम्परेचर किती पाहिजे सांगा. हां किती सांगा. मिक्स मटेरियलची प्लांट साईटवरची टेम्परेचर सांगा. 120 किती? 140 145. नेक्स्ट प्लांट साईटवर विचारतो. नेक्स्ट अजून बोला. 170. बरं एक मिनिट सॉरी. कसं आहे ह्याच्या अगोदर तुम्हाला एक अजून ते स्लाईड येणार आहे. आपण प्लांटवर खडी तापवतो. खडी किती डिग्रीपर्यंत तापवणं अपेक्षित आहे याच पर MRRDA स्पेसिफिकेशन. सॉरी मग ह्याच्यानंतर घेऊ. ह्याच्या अगोदर पहिला आपण डांबर टेम्परेचरनंतर खडी जो तापवतो प्लांटवर तेथे किती डिग्री पाहिजे सांगा. खडी तापवायची का प्लांटवर पहिला? खडी जो ॲग्रिगेट टेम्परेचर ॲट प्लांट साईट सांगा. एकाने कोणतं सांगा. हां 150. अजून सांगा कोणतरी. ॲग्रिगेट टेम्परेचर ॲट प्लांट साईट. ॲग्रिगेट टेम्परेचर किती आहे? डांबरे टेम्परेचर 50 ते 65. ॲग्रिगेट टेम्परेचर किती? 170. आणि कोण बोल सांगू शकतात? नाही. आता नेक्स्ट घ्या. एक फक्त एकदा क्लिक करा. आता किती आले? 150 ते 170. 150 to 170. आता मगाच जो म्हटलं ना मिक्स प्लांट साईटची, आता तुम्ही एवढं सांगितलं हे सांगितलेलं आहेत. आता किती येते बघा तिथं. घ्या पुढची घ्या. 150 ते 165. टेम्परेचर मिक्स ॲट प्लांट साईट 150 ते 165 पाहिजे. म्हणजे टेम्परेचर हॉटमिक्स म्हणतो आपल्याला. हॉटमिक्सची टेम्परेचर कुठलीही माहीत नाही. आता मटेरियल आपल्याला ना साईटवर टेम्परेचर किती पाहिजे. आता जेव्हा मिक्स मटेरियल येते आणि आपण पेवरमध्ये मिक्स जो टाकतो त्यावेळी आपण टेम्परेचर किती पाहिजे मालाची मिक्स मटेरियलची सांगा. वो कोण आहे? हां पेवरमध्ये मटेरियल पडत असताना टेम्परेचर थर्मल किती पाहिजे? 120. नेक्स्ट अजून कोण बोलू शकतात का? 140. आणि कोण? तर 140 करेक्ट आन्सर आहे. घ्या पुढची घ्या. सोडा. 140 बरोबर आहे. आता शेवटची जो टेम्परेचर आहे रोलिंग टेम्परेचर म्हणजे जेव्हा आपली रोलिंग प्रोसेस पूर्ण होतात टोटल म्हणजे प्लांटवरून मटेरियल येऊन आपण रोलिंग प्रोसेस पूर्ण होताना रोलिंग टेम्परेचर किती पाहिजे? हां व्हेरी गुड बाय. लेस दॅन 90 इज व्हेरी नाईस. लेस दॅन 90 इज करेक्ट आहे. घ्या सोडा ते. नाही म्हणजे कसं होतं आहे
कसं सर म्हटलं का तर म्हणजे आपल्याला किती सांगा मिनिमम पाहिजे, मिनिमम 90 डिग्रीज पाहिजे. आणि हे कशासाठी व्हिजिबिलिटीसाठी आहे. आपण नंबर व्हिजिबिलिटीसाठी वापरतो. प्रत्येक डांबराला वेगवेगळे टेम्परेचर आहेत. तर नेक्स्ट घ्या. आता फील्ड डेन्सिटी बाय कोर कटर मेथड. आपण कुठली पण SQM विजिट, SQM विजिट, NQM विजिट असलं तर हा पेटी वापरल्याशिवाय ते होऊ शकत नाही. 90% ऑफ दी SQM व्हिजिटमध्ये एक तर आपण अर्थो डेन्सिटी घेतो, GSV डेन्सिटी घेतो, कुठली तरी डेन्सिटी घेतो. आणि डेन्सिटी घेताना मॉइश्चर मीटर वापरतोच. आपण जो मॉइश्चर मीटर वापरतो ते कुठे आपले पेपर द्या दिलं आहे का. हां, मॉइश्चर मीटर जो वापरतो ना आपण त्या ह्याच्यात माती पण त्याच्यात टाकतो, कॅल्शियम कार्बाईड पण टाकतो, स्टील बॉल असते पण त्यात टाकतो, सगळं एकात टाकून मग हलवतो. आपण वाचायला का हातात दिला तुम्हाला मिळाला आता पेज वाचला का तुम्ही. 2 प्रोसिजर आहेत त्यात कसं 2 प्रोसिजर आहेत. एक बॉल न टाकता आणि एक बॉल टाकून. आपण सगळंच करतो आत्तापर्यंत जो करतात ना थ्रूआउट महाराष्ट्रामध्ये, थ्रूआउट महाराष्ट्र एकांतरी म्हणावं ह्याप्रमाणे करतो मी म्हणून. हा पुस्तक आहे ना आपल्या याची क्वालिटी ॲश्युरन्स व्हॉल्यूम 2, क्वालिटी ॲश्युरन्स व्हॉल्यूम 2चं पुस्तक आहे. त्या पुस्तकप्रमाणे दिलेलं आहे. हे बघा क्वालिटी ॲश्युरन्स व्हॉल्यूम 2 बुक. ह्या ह्याच्यात पान नंबर 37वर दिलेलं आहे. हे आपण मॉइश्चर मीटर कसं ऑपरेट करायचं एकानेही करत नाहीत. आणि एकांतर सांगावं मराठमधली आम्ही ह्याप्रमाणे करतो म्हणून नाही करत. ते बसले. आता कसं आहे आपण ॲक्च्युअली कसं करायचं मला दाखवतात. आपण काय कसं करायचं का आपण मॉइश्चर मीटरशिवाय आपण कुठलीच टेस्ट होत. 90% ऑफ दी SQM व्हिजिट्समध्ये हे वापरतोच. आपण वापरायला लागतेच. GSV डेन्सिटी घ्या, अर्थो डेन्सिटी घ्या, शोल्डर डेन्सिटी घ्या, वापरतोच आपण. आता बघा त्यांनी सांगतात दाखवूया. पहिला कसं आहे तुम्ही पहिला वेट करा, पहिलं मटेरियल वेट करा. पहिला जो आपण मटेरियल आपण मॉइश्चर कंटेंट काढणार आहोत त्याच्या आपण पहिला त्याच्यात बस ठेवा तसं असू दे. आपण वेट करून ठेवतो तसं. आता पावडर घ्या बस घ्या. आता ते पावडर हे घ्या, कॅल्शियम कार्बाईड टाका. पहिलं कसं करायचं आपली जो ते मॉइश्चर मीटरचं बॉडी आहे ना त्यात आपण पहिला कॅल्शियम कार्बाईड जो आहे ते पहिलं आपण टाकायचे. घ्या फास्ट घ्या वेळ कमी आहे. कॅल्शियम कार्बाईड जो पावडर आहे ते आपण त्याची मॉइश्चर मीटरची बॉडीमध्ये आपण टाकायचं. त्यानंतर ते खाली ठेवा हातात धरा. त्यानंतर जो कप आहे कपमध्ये आपण जो आपण जो मटेरियल आहे ते आपण त्यात टाकायचं. ते लावा. त्या मॉइश्चर मीटर कसं वापरायचं आणि म्हणून आपण पुस्तक पाहिजे. ऑफिसमध्ये पुस्तक इझिली अवेलेबल व्हायला पाहिजे. प्रत्येक ऑफिसमध्ये पुस्तकं इझिली अवेलेबल सगळ्यांना बघायला. तसं कुठलीच ऑफिसमध्ये बघायला मिळत नाही पुस्तकं. फिरवा की हलवा की आता त्याने हलवूच प्रोसिजर कसं आहे बघा. ते खाली हे करून 5 सेकंद तसं करायचं. नेक्स्ट उलटं घ्यायचं, बॉडीला मारायचं. परत रिपीट करा. परत वर घ्या. परत घ्या. आणि 1 मिनिट आपण ठेवा म्हटलं तसं त्या पुस्तकात लिहिलं. 1 मिनिट आपण ठेवण्याचं आणि तेव्हा रिडिंग होईल. त्यानंतर आपण त्याची मॉइश्चर कंटेंट ह्याच्यात आपण बॉल्स टाकलेलेच नाही.
ह्यात जो स्टील बॉल आहे टाकलेले नाही. स्टील बॉल किती आहेत? 12.5 mm डायमीटर 3 बॉल आहेत आणि 25 mm डायमीटरची 1 बॉल आहे. असं आपलं 4 स्टील बॉल असतात. आता हे जो पहिला प्रोसिजर कसा विदाउट स्टील बॉल्स आपण असं करायचं हे झालं. दुसरा पर्याय कसा काढायचा. अजून अल्टरनेट दोन मेथडने आपण करू शकतो. स्टील बॉल कधी आता स्टील बॉल कसं वापरायचं ते त्यात लिहिलेलं आहेत, त्या पुस्तकामध्ये लिहिलेलेच आहेत. आपण ज्या युजर आपण मटेरियल घेतो ते पुढे करा की आपण त्यात पावडर हे करा. पण पावडर घ्या, त्याच्यात पावडर टाका. पावडर बॉडीमध्ये टाकायचं. आणि त्यात मोठा बॉल टाका. 25 mm बॉल ते पावडर टाकायचं आणि त्यात आपण बॉल टाका. मोठा बॉल तिकडे एक टाका, एक बॉल तिकडे आत. हां बस. हे तर कपमध्ये आता माती घ्या आणि त्यात 25 mm एक बॉल टाकायचं. हां घ्या आता परत बसवा. बॉल टाकल्यानंतर आपण रोल करायचं. नाही सर, हा वेगळा आहे. आता हे करतात बघा, असं फिरवायचं आपण, रोल करायचं. म्हणजे बॉल आहे ना, बॉल ऑटोमॅटिक ते आत हे होतात. असं पण असं बस असं 4 ते 5 वेळा पण करायचं असतं. बस झालं सोडा. हे प्रोसिजर आहे. म्हणजे आपण जनरली काय करतो, आता जनरल आपण सगळं एकत्र टाकतो आणि सगळे एकत्र आपण उडवतो. इथे ते जनरल प्रेसकडे तसंच करतात. पण म्हणून पुस्तक वाचण्यामध्ये काय ॲक्च्युअली प्रोसिजर काय आहे हे माहिती करून घेणे अत्यंत गरजेचं आहे. 25 वर्ष झालं आपण प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे काम आपण करतो. मायसरमेंट वापरत नाही आपण प्रॉपरली. चला घ्या, नेक्स्ट घ्या. आता हे कसं हे आपण प्रत्येक करतोच. आपण कोड कटर मेथडने आपण डेन्सिटी घेतो. सर प्रिफरेबल कोणतं आहे ते सांगा ना. कशासाठी? हे म्हणजे आता जी प्रोसेस केली पहिली कधी करायला पाहिजे किंवा का नाही करायला पाहिजे? नाही तसं काय नाही. कसं माहिती आहे का, त्या यामुळे आपली क्वालिटी अश्युरन्स व्हॉल्यूम 2 मध्ये 2 अल्टरनेट दिले. तुम्ही समजा तुमच्याकडे बॉल्स नसेल, बॉल्स नाही आहेत, त्यावेळेला आपण त्या प्रोसिजर वापरू शकता. आणि आत्तासुद्धा मी हुडकून आणल्या पेटी, ह्यासुद्धा प्रॉपर साईजचे बॉल्स नाही तेच आहेत. 25 mm बॉल नाही तेच त्यात. म्हणजे आता जो आणलं आहे ना, म्हणजे आत्ता जो आणलं ते आपण जो रिक्वेस्ट करून आणला नाही का करणार, त्यांच्याकडे पण हुडकून आणल्यानंतर पेटी असं सापडलेलं आहेत. आता मगाशी जो म्हटलं तर शेपी साहेब म्हटले तसं, आता शॅन रिप्लेसमेंट आणि डेन्सिटी काढताना 2 मेथड, एक शॅन रिप्लेसमेंट आणि कोर कटर आहे. कोर कटर कुठं वापरायचं आणि शॅन रिप्लेसमेंट कुठं वापरायचं? शॅन रिप्लेसमेंट मेथड शॅन रिप्लेसमेंट आपण डेन्सिटी कधी कुठं काढायचं आणि कोर कटर कुठं वापरायचं. दोन्हीची मेथड एक डेन्सिटी काढण्यासाठीच आहे. शॅन रिप्लेसमेंट कुठं वापरायचं? म्हणजे करेक्ट सर बोलतात तसं अर्थवर्क आणि शोल्डरला ज्या ठिकाणी माती मुरुम आहे तिथं आपण कोर कटर युजली जातं म्हणून आपण कोर कटरनं करतो. आणि नंतर ह्याला जो आहे आपले GSB असतो, पर्टिक्युलर GSBला कोर्स ॲग्रिगेट आले, तिथं आपल्याला कोर कटर चालणारच नाहीत, शॅन रिप्लेसमेंटच वापरायला पाहिजे. आता हे बाकी जो आहेत ह्याच्यात का फार सांगण्यासारखं नाही, का नाही.
हे व्हॉल्युमेट्रिक ॲनालिसिस सगळं की जो करतात सगळे. हे रोडवे, कॅरेजवे, केंबर हे ते सगळ्यांना माहितीच आहे, यात का फार मोठं मला सांगणे अपेक्षित नाही आहे. हे सुपर एलिव्हेशन 1-2 मिनिट. सुपर एलिव्हेशन आता सगळ्यात मगाशी जो मी बोललो ना, म्हणजे मगाशी जो कन्सल्टंट जो चालू होतं सुपर एलिव्हेशनबद्दल जो चर्चा चाललेलं होतं. आता मगाशी म्हटलं DPR आपल्याला कुठल्याही रस्त्यावर गेलं तर सगळ्यात दुर्लक्षित जर असलं, इव्हन PWD रस्त्यावर पण तसंच आहे आणि आपल्या रस्त्यावर पण तसंच आहे. सुपर एलिव्हेशनकडं पण दुर्लक्षित भाग आहे, दुर्लक्षित आहे. आणि आता आपण गेल्यानंतर सुद्धा सुपर एलिव्हेशन जवळपास, आणि सुपर एलिव्हेशनबद्दल कोणाला जर विचारलं तर साईटवर हा टर्नला कर्वला किती सुपर एलिव्हेशन द्यायला पाहिजे, फक्त 7% मॅक्झिमम सांगतात. एकाने सांगतात 5 ते 7% द्यायला पाहिजे. मग तुमची हा जो पण कर्व, हा कर्वला द्यायचे किती, ह्या कर्वला द्यायचे किती. आणि मगाशी मी सरांना सांगितलं ना, कन्सल्टंट सरांना, तुम्ही DPRमध्ये पहिला लिस्ट करा. लिस्ट पाहिजेच म्हणायचं. ते सर म्हटलं तर मानेसाहेबांनी म्हटलं, सी साहेबांनी म्हटलं तसं DPR कन्सल्टंट म्हणजे तुम्हाला मदतनीस असिस्टंट आहेत, ते तुमचे मालक नव्हे, तुमचे साहेब नव्हे. DPR कन्सल्टंट तुम्हाला आपल्याला वेळ नाही म्हणून तुम्हाला मदतीला म्हणून DPR कन्सल्टंट दिले. पण सर म्हटले तसं DPR कन्सल्टंट दिल्यानंतर सगळ्यांना आपण सहाय्य करतो. त्यात आपले रिक्वायरमेंट काय आहे ते आपण सांगत नाही, आपण करून घ्यायला पाहिजे. पहिला तुम्ही सुपर एलिव्हेशनची टोटल चार्ट पाहिजे आपल्याकडे. रस्त्यावर असले 10 असू दे, 15 कर्व असू दे, DPRमध्ये द्यायला सांगायला पाहिजे. आणि दिलेलं असं चांगलं बेस्ट आहे सर, छान आहे. दिल्यानंतर आपली जबाबदारी कसं, प्रत्येक टर्नला तुम्ही दगड लावा आणि त्याच्यावर लिहा रेडियस इतकं, सुपर एलिव्हेशन इतकं, एक्स्ट्रा वायडनिंग इतकं. जाणार येणार सगळ्यांना दिसायला पाहिजे, कॉन्ट्रॅक्टर दिसायला पाहिजे इथं सुपर एलिव्हेशन आहे. आणि 7% का 5% का 6% आपण द्यायला पाहिजे. आणि सीडीवर जर बांधायचं असलं तर सकाळ मगाशी म्हटले त्याप्रमाणे खूप फरक पडते. वळणावर सीडीवर असलं तर असतेच घाट एरियामध्ये. त्यामुळे सुपर एलिव्हेशन दुर्लक्षित भाग आहे. आता गेल्या महिन्यात मी मार्चला पुण्याला आलो होतो मी, त्यावेळेला आमचे इव्हन रत्नागिरीला पण गेल्या महिन्यात गेलो, त्यावेळेला त्याचं साईटवर मी दाखवलेलं आहेत. तुम्ही ठीक आहे DPRमध्ये नाही आहे, DPRमध्ये नाही म्हटलं सुपर एलिव्हेशन द्यायचंच नाही. आपण DPRमध्ये नाही म्हणून सुपर एलिव्हेशन द्यायचं नाही. मग DPRमध्ये सुपर एलिव्हेशन दिलंच नाही. छान म्हटलं, बेस्ट. DPR सही कोण केलं बाळा, तुम्हीच केलेलं आहेत. मग तुम्ही काय घेतलेलं नाही, DPR कन्सल्टंट दिलेलं नाही, संपलं. असं नाही. आता ह्यासाठी कसं आहे, आता आपल्याला मार्कर पेन कसले जात नाही का, जाणार नाही जाईल. मार्कर पेन कसले, मार्कर पेन हे परमनंट आहे का, परमनंट नाही ना. इथून फोटो हे बघ, इथून 2-3 फोटो घ्या, इथून पण घ्या. एक पहिलं सुपर एलिव्हेशन आपल्या रस्त्यावर 10 मिनटामध्ये काढता येतं. किती मिनटामध्ये, आपण कुठली पण रस्त्यावर गेलो आणि टर्नला कर्वला आपण गेलो, टर्नला त्यात कर्व आहे तिथं सुपर एलिव्हेशन किती % द्यायचे, किती मिनटं काढता येते. आता पुण्यातल्या लोकांना विचारा, गेल्या होताना हे केलेलं आहेत. इव्हन आपली रत्नागिरीच्या लोकांना विचारा, त्याचं साईटवर मी करून दाखवलेलं आहे. 10च मिनटं लागते. 10 मिनटं कसं लागतं आहे, हा आपले कर्व आहे. आता सुपर एलिव्हेशन फॉर्म्युला काय आहे, सुपर एलिव्हेशन V² आपण 225R. सुपर एलिव्हेशन V² आपण 225R. व्ही व्हेलॉसिटी आपल्याला 40 किलोमीटर माहिती आहे. आपल्याला पाहिजे फक्त R रेडियस पाहिजे. मग रेडियस कर्व काढायचे कसं, आपल्या रस्त्यावरची रेडियस काढायचे कसं, विदिन 5 मिनट, 5च मिनटात रेडियस काढता येते रस्त्यावरची. आता कसं काढता येते, आपण कुठल्याही रस्त्यावर गेलो ना, आपण हे R आहे, हे R आहे, हा पण टोटल R आहे. त्याला काय करू आपण, ह्याला A म्हणूया. हे सुद्धा A झालं. दिस वन इज B, दिस वन इज R - B. बरोबर आहे.
आपण अज्युम केलं ना, आपण कुठल्याही रस्त्यावर गेला आपण त्याचं आपण 0.2 फिक्स केलं कर्ववर. हे रेडियस ए आणि बी. आता कसं आहे, हा जर ट्रँगल घेतला आपण, हा ट्रँगल r² = a² + r - b वर्ग. हा सॉल्व केल्यानंतर a² + r² + b² - 2rb. हे r² गेलं, हे r² गेलं, -2rb इकडं 2rb आली. हे फॉर्म्युला रेडियस a² + b² पण 2b. आपण फक्त काय करायचं, कर्व रस्त्यावर गेल्यानंतर फक्त टेप धरला, इथे इकडे आणि इकडे इकडे इथं 2 पॉईंट आपण सेंटरला उभारला. समजा 20 मीटरचं टेप आहे. आता हे फॉर्म्युला थोडं आपण मिनिमाइज करायचं. हा फॉर्म्युला जो आहे a² b² हे न करता a² / 2b एवढं जर ठेवलं तरी सफिशियंट आहे. का सफिशियंट आहे, हा 10 मीटर असेल आणि हे 10 मीटर असेल, हे बी इट इज व्हेरी नेग्लिजिबल असते. हा जो आहे ना 1 मीटर जर असेल आणि हे 10 मीटर जर असेल, 10चे वर्ग 100, बीचे वर्ग 1 आणि 1 100 भागले काय आणि 101 भागले बाय. आपल्याला सोपं करण्यासाठी a² / 2b हे झालं. आता आपण लक्षात कसं ठेवायचं की इतकं सोपं आहे ना, आपण गेल्यानंतर तिथं रस्त्यावर इथं कधी जरा इकडे 20 मीटर आले, तो आपण तुम्ही मध्ये थांबा, फक्त टेप धरा, समजलं, इकडे 10 आणि मधले मोजा, ह्याची वर्ग डिवायडेड बाय ह्याची 2b, म्हणजे 10चे वर्ग 100 डिवाइड मधली जो आहे 1 मीटर असलं तर 2, 100 भागले 2, 50 मीटर रेडियस. रेडियस किती, आणि 20 मीटर का 10 मीटर का झाला म्हणतो आपण, पटकन लक्षात येण्यासाठी. म्हणजे 30 मीटर टेप असते, किती पण धरू शकता. 10 + 100 हा समजा किती आले 1.5 आहे. 2b 3 मीटर, 100 भागले 3, 33 रेडियस 33. किती मिनटं काढलं तर, आणि हे आपण सांगायला म्हणलं झालं 15 मिनटं, पण जागेवर काढायला 5 मिनटं, जागेवर काढायला फक्त 5 मिनटं. आता हे झाले काय, रेडियस काढलं 5 मिनटं. आता सुपर एलिव्हेशन ह्याच्यात फक्त घालायचं. आता फिस्कोरवाला 225 संपलं, निघालं सुपर एलिव्हेशन. आता सुपर एलिव्हेशन निघालं कसं असतं, लिमिटेड जो आहे सुपर एलिव्हेशन फॉर प्लेन रोडला 7% मॅक्झिमम आणि हिली रोडला 10%. याच पण MOD स्पेसिफिक IRC प्रमाणे किती आहे 7%. त्यामुळं हा DPR कन्सल्टंट दिलेले नेमून आपण सुपर एलिव्हेशन देत नाहीत. आणि सांगताना तुम्ही किती सुपर एलिव्हेशन दिला किती, आणि आत्ता तो मॉडिफाईड फॉर्म आहे MMGSY PMGSY क्लिअर लिहिलेलं आहे त्यांनी. सुपर एलिव्हेशन याज पर DPR म्हटलेलं आहेत. मी विचारतो भरताना, आम्हाला फॉर्म भरताना इतका प्रॉब्लेम येतो ना, DPRमध्ये सुपर एलिव्हेशन किती आहे एकाने बोलत नाहीत. का, दिलं असलं तरी उघडून बघितलेलं नसतं DPR, किंवा DPRमध्ये नसतात. मग काय भरायचं, आम्ही डॅश मारतो, दुसरा पर्यायच नाही. लिहायचं किती, मग जागेवर किती दिले, किती द्यायला पाहिजे पहिला मुद्दा माहीत नाही, मग किती द्यायला आपण काढून मोजतो. मग सुपर एलिव्हेशन इतकं इम्पॉर्टंट आहे. आणि ह्याच्यानंतर कसं असते, स्पीड लिमिट जो बोर्ड लावतो, स्पीड लिमिट बोर्ड आता ह्याच्याप्रमाणे समजा 14% आलं, 14% द्यायला अलाउड नाही, 7%. 14% आज पर डिझाईन स्पीड 40 किलोमीटरला आहे. 7% उलटा तुम्ही केलं, ऑटोमॅटिक किती स्पीड येते, 20-22 काय येईल ते, तुम्ही स्पीड लिमिट बोर्ड तिथे लिहायचं 22 म्हणून तिथं. आपण स्पीड लिमिट बोर्ड बघितल्यानंतर DPR धरलेल्यामध्ये कोणी 20-30 लावतो कसं पण. त्या कर्वला जर त्या स्पीडला डिझाईन केलं नसलं तर कुठली तुम्ही, इवन आपल्याला समृद्धी मार्ग घ्या, पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेला घ्या, काय ठिकाणी समृद्धी मार्ग 120 किलोमीटर डिझाईन केलेले आहेत, पण 80 किलोमीटर काय करायचं स्पीड लिमिटवर. काय स्पीड लिमिट 80 लिहिले, ते करू 120 किलोमीटर डिझाईन केलेले नाही, म्हणून 80 किलोमीटर स्पीड लिमिट लावलेलं आहे तिथं. त्यामुळे सुपर एलिव्हेशनबद्दल कसं खूप महत्त्वाचं आहे. नेक्स्ट आता हे सुद्धा आहे साईड स्लोप्स. आपण कम्प्लिटेड काम बघितल्यानंतर साईड स्लोप्स 90% ऑफ दी आपले जो कम्प्लिटेड रोड आहे, आम्ही कम्प्लिटेड रोड बघायला जातो,
एकाही ठिकाणी एका दीड प्रमाणे स्लोपची एम्बॅकमेंट बघायला मिळत नाही. बरोबर, वस्तुस्थिती आहे. कम्प्लिटेडला आपण साईड स्लोप्स आपण लिहायला लागते आणि साईड स्लोप आम्ही जेव्हा बघायला जातो एम्बॅकमेंटची, साईड स्लोप्स मिळतच नाहीत, ड्रेसिंग करतच नाहीत, कोणी सांगतच नाहीत. तर एम्बॅकमेंटचे स्लोप जो पाहिजे आपल्याला कम्प्लिटेड कामाला ते आपण ठेवत नाही, खूप दुर्लक्षित आहेत. नेक्स्ट या. आता हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. महत्त्वाचा म्हणजे काय, शोल्डरची केंबर. शोल्डरची केंबर स्लोप जो आहे किती टक्के पाहिजे? 5%. कोणी कुठं, सॉरी सर आपणाला मी म्हणू शकत नाही. 5% कुठले पुस्तक वाचले? 5% कुठल्याही पुस्तकामध्ये वाचलेले आहे का? वाचलं सांगा मला, 5% मी वाचले म्हणून. हां सांगा सर, सांगा. असं म्हणून मी ओके 5% कसं याच पर SP20 पुस्तकामध्ये जो लिहिलेले पान क्रमांक 37 SP20 तुमच्या सॉफ्ट कॉपी काढून बघा. केंबर शोल्डरला काय लिहिलेलं आहे त्यांनी, कॅरेज वेला जो केंबर आहे त्याची 1% जादा. काय झालं आता TWTला आपण 2% द्यायला लागलो आहे. 2% कॅरेजवेला देऊन 5% शोल्डरला गेलं तर वाहनं जाऊ शकतात का? वाहनं चालू शकतो का आपण कॅरेज वेला 2% दिला आणि शोल्डरला 5% दिलं तर वाहनं चालू शकतो का आपण? नाही. आणि पुस्तकामध्ये पण कुठे लिहिलेलं नाही 5%. असू दे, आपण 5% बोलतो त्याबद्दल आपण काय मिळतं. पण त्यांनी काय म्हटलं पुस्तकमध्ये SP20मध्ये, कॅरेज वेची जो आता कोकणात गेलो आपण 3.5% आहे. रेनफॉल मोर दॅन 1000 mm असलं तर तिथं 4.5% द्यायला पाहिजे. आपल्याकडे 3% आहे, तिथं 4% द्या. 1% जादा द्या कॅरेजवेपेक्षा. का? कॅरेजवेचे आपल्याला BTला असलं तर 3% आहे, कॉन्क्रीटला 2% आहे, पाईपला 100 आहे. म्हणजे ते अर्धन शोल्डर असल्यामुळे जादा स्लोप पाहिजे म्हणून आपण 1% जास्ती द्या. पण 5% असं नाही आहे. म्हणजे असू दे, आपण तसं म्हणत नाही. म्हणजे कसं आहे, आपण पुस्तक फॉलो करायला पाहिजे. मी काय म्हणतो, तुम्ही SP20 वाचा आणि SP20 सगळ्यांनी वाचा, खूप सुंदर पुस्तक आहे. SP20 आणि MOD स्पेसिफिकेशन जर वाचलं, SP20 आणि MOD स्पेसिफिकेशन पुस्तक जर वाचले. आता काल मी सातारला होतं की महाराष्ट्रातल्या आपल्या एका शेवट लास्ट देवरे मॅडम तिथं आहेत एक्झिट्रेनर. इतके सुंदर त्यांनी व्ह्यूपोल्स टाकलेले आहेत. व्ह्यूपोल्स बघा, आपण रिटेनिंग वॉल 10 मीटर 15 मीटर 20 मीटर असतात लांबी, उंची हार्डली 1.5-2 मीटर असतात. व्ह्यूपोल्स खाली जाऊन बघितलं तर व्ह्यूपोल्स नसतात. त्याला दुर्दैवाने हॅबिट म्हटलं असं व्ह्यूपोल्स नसतं काय कळला ब्रिजमध्ये. व्ह्यूपोल्स कसं पाहिजे, कुठं म्हणतो आपण, म्हणजे नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकोवा तालुका म्हणजे खूप इंटिरियर तालुका आहे आणि घाट रस्त्यामध्ये इथे सुंदर त्यांनी रिटेनिंग वॉल बांधलेले आहेत. एक जर व्ह्यूपोल चुकवले का त्यांनी. आणि आपले PMGSY काम आहे, आपलं PMGSY किती सुंदर व्ह्यूपोल्स बसवले आहेत बघा. आणि उंची किती बघा, त्या माणसाचं हाईट किती आहे. आणि अजून फोटोमध्ये मावल्याने हाईट रिटेनिंग वॉलची कसं व्ह्यूपोल्स टाकला असेल त्यांनी. वर्कमॅनशिप बघा ते क्वालिटी याची रिटेनिंग वॉलची. म्हणजे रिटेनिंग वॉलला किंवा कुठल्याही व्ह्यूपोल्स सेम इम्पॉर्टन्स आणि व्ह्यूपोल्स आपण विसरतो. आता टेस्टिंग ज्या फ्रिक्वेन्सी आहेत, आता फ्रिक्वेन्सीबद्दल असं फार काय मला सांगणे गरज वाटत नाही. म्हणजे काय फ्रिक्वेन्सीबद्दल जो आहे तर का फार आपल्याला ते ऑलरेडी सगळ्यांना माहितीच आहेत, त्याप्रमाणे आपल्याला करायला पाहिजे. आता QCR रजिस्टर जो आहे, QCR रजिस्टरबद्दल जर बोलायचं म्हटलं, QCR रजिस्टर रोज जर घेऊन बसलं तर 6 महिने लागते समजायला. QC रजिस्टर रोज जर घेऊन बसलं तरी समजायला 6 महिने लागते. मी कुठेही गेलं तर इन ऑल रिस्पेक्ट QCR रजिस्टर एकही बघायला मिळत नाही. WBMला ड्युरिंग कन्स्ट्रक्शन जो मुरुम वापरतो त्याची लिक्विड लिमिट आणि PI काढणे गरजेचे असते. आणि तुम्ही बघा, तुम्ही QCR रजिस्टर म्हटलं WBMची ड्युरिंग कन्स्ट्रक्शन खाली तिथे 18 लिमिटची पान दिलेलं आहेत.
बिफोर असते तर अर्थवर्कला बिफोर आपण घेतो लिक्विड लिमिट प्लॅटरी लिमिट. WBMला वापरणारा मुरमाची PI किती, पहिले PI किती पाहिजे सांगा बघू. WBM वापरणारा मुरमाची PI मिनिमम किती पाहिजे सांगा, एकांतर सांगावं. व्हेरी गुड बॉय, लेस दॅन 6 करेक्ट. आणि हे कसं आहे, आपण QCR रजिस्टरमध्ये ड्युरिंग कन्स्ट्रक्शनला जो पुढं पाणी ग्रेडेशन करून G2ला ग्रेडेशननंतर काही पुढं भरत नाही, त्यात ग्रेडेशन फक्त भरतात आणि ते पुढची ब्लँक. हा QCR रजिस्टरची आता मॅडमचं सकाळी सांगितलं त्यांनी, खूप सुंदर सांगितलं मॅडमने, आपली कुलकर्णी मॅडमने. म्हणजे QCR रजिस्टर जो आहे खूप दुर्लक्षित भाग आहे, खूप दुर्लक्षित. काय दुर्लक्षित एवढं बोललो मी. आमच्यासमोर QCR रेस्टॉरंट ठेवतात, सह्या पण नसतात, तारीख पण नसतात, चेनेज पण नसते. म्हणजे ह्याचं म्हणजे काय झालं आहे, QCR रजिस्टर कोणी कॉन्ट्रॅक्टरनं भरायचं आणि SQMला लागतं, संपलं. मग आमचे संबंधच नाही तिथे काय. QCR रजिस्टर कोणी मेंटेन करायचं, कॉन्ट्रॅक्टरनी, आणि SQMनी हे करायचं, असं असतंय. ठीक आहे, ओके, थँक्यू. बोला खूप आहे आपल्याला, क्लोज. ओके, थँक्यू. हेलो, सभी ने खाना शायद बहुत अच्छा खाया. एक बार एक काम करेंगे अपन, सभी लोग अपना राइट हैंड ऊपर करें. चलो राइट हैंड ऊपर सभी लोग, अब लेफ्ट हैंड भी, और एक बार क्लैप कीजिए 3 बार अपने हाथ, 3 बार रिदम में. चलो नींद उड़ गई, आगे के लिए तैयार आप लोग. चलो थैंक यू, कॅरी ऑन. कठीण काळ असतो खूप, जेवणानंतरचं सेशन म्हणजे खूप कठीण असतं. तर धन्यवाद पाटील सर. आता आपण लगेचच वळूया पुढच्या विषयाकडे. पुढचा विषय आहे यूज ऑफ बिटुमेन इमल्शन इन रोड कन्स्ट्रक्शन अँड मेकनाइज्ड सरफेस ड्रेसिंग. या विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत हिंदुस्तान कोलास प्रायव्हेट लिमिटेडचे रिप्रेझेंटेटिव्ह श्री A. गणवीर सर आणि कृष्णा वाघ, कार्यकारी अभियंता, परभणी. मी त्या दोघांनाही विनंती करते त्यांनी पुढच्या मार्गदर्शनासाठी इथे यावं. HPCL और कोल इंडिया पेरिस फ्रांस कोलास, इसका कॉम्बिनेशन है हिनकॉल. और इसके यहाँ जो अपने को अभी प्रेजेंटेशन देने आए हैं TK सुभाष, इनका प्रोफाइल बहुत हाई है. ये BIS के मेंबर भी है. इन्होंने शेल में भी काम किया है. यहाँ पर कहिए इनके नाम के 3 पेटेंट है और अभी तक 26 इन्होंने नए इन्वेंशन भी किए हैं. तो ऐसे व्यक्ति अपने को यहाँ पर इमल्शन का यूज़ ये बताने आए हैं. एक बार इनके लिए ज़ोरदार तालियां बजा दी जाए. वेलकम, करिए. Once again for this opportunity. So in fact, this presentation will take about 90 minutes to deliver. So we have to deliver it in 30 minutes. I'll be running through this slides a bit fast. Now, a bit about the company. Hindustan Colas is a joint venture company of Hindustan Petroleum and Colas from France. This company was set up in 1995. In fact, HPCL, all of you know about Colas. This company was set up in 1929. They had a patent on bitumen emulsion 1923. To commercialize this patent, Colas was set up. At that point in time, it was cold asphalt. So cold asphalt became Colas later on. That's the background. Now, when it comes to the road constructions, there are multiple solutions which all of us are using today, but then there are multiple solutions which are not being adopted as well. In fact, Hindustan Colas was set up to adopt these value-added technologies in India, because HPCL wanted this technology to be brought from Europe, and then that's how Colas was identified as a partner. We set up the facility in Mumbai. Now the company is spread across the country, having more than 14 manufacturing plants and 2 terminals. Now coming to bitumen emulsions.
All of us know what is a bitumen emulsions. In fact, we typically engage in an interactive session. We don't have time for that, so I'll run through the slides a bit. Typically, bitumen emulsion is nothing but a dispersion of bitumen droplets in water. It is a fine dispersion of bitumen in water. The bitumen particle diameter is typically 2 microns. 2 micron is like your talcum powder. So that sort of fineness, bituminous particle is made and then it is dispersed in water. Now there is a chemistry behind it. I'm not getting into that chemistry aspect, but then it is a stable dispersion of bitumen oil in water. Just like you try to mix, say, oil and your cooking oils, say groundnut oil and water, you try to mix them together. The oil will get dispersed in water, but then if you keep it for some time, the oil and water will separate. So that's not a stable phase. So in bitumen emulsions, we add certain chemicals to it, and that's how this dispersion is made stable. Now, depending upon the kind of additives that you use, there are different applications for these emulsions. You must have heard about rapid setting, medium setting, slow setting. So all these variants are primarily based out of the type of additive that you use to separate, the quantum of additive that you use to separate. So there are different types based upon the chemistry of these materials. So this is the symbolic representation. You could see that bitumen droplets are dispersed in water, and every droplet is having a charge. The red what you see on the screen, these are the positive charges on the bituminous droplets. As you know, 2 positive charges, they will repel each other. They will not allow bitumen to coagulate or bitumen to come together. That's how a stable emulsion is produced. I'll skip this. Now when it comes to rural road construction, the first application of bitumen is the prime coat. Now, can I know what type of emulsions are being used for prime coat applications in Maharashtra right now? SS1. Now, in SS1, there are 2 types. Under SS1 brand name itself, there are 2 products. One is SS1 conforming to IS specifications. Another is SS1 conforming to ASTM specifications. Now, both behave differently. Now, SS1, the purpose of a prime coat, purpose of a prime coat is to hold together your WMM base or WBM base, whichever you are using. Now, to meet that function, it is essential that the emulsion penetrates to a depth of 10 millimeter. IRC stipulates that a prime coat emulsion should penetrate to a depth of 10 millimeter. If I draw an analogy, if you want to paint your walls, what will happen if you do the painting without a primer in place? You will find that paint will not stick there. It will come off. The flakes will come out. Similarly, when you are constructing pavement, it is essential that you have to apply a prime coat so that it can receive a bituminous treatment. Now that will be satisfied only when the prime coat material is penetrating into the WMM base. So penetration is a non-negotiable requirement as far as priming is concerned. Now there are different products being marketed. There are some states wherein bitumen only is being used as a primer. Now can you imagine a bitumen, normal bitumen, a VG10 type of bitumen penetrating into the WMM base? It's impossible. That's what is shown here. If you see here, the bitumen, if you use bitumen as a prime coat material, it will remain only on the top. If you use any other emulsion, it will remain again only on the top. If you use SS1 as per IS 887, that particular grade can penetrate to a depth of 12 to 15 millimeters. And that is very much essential. Now, how do you identify whether you have got the right material or not? That is what is shown in that video. If you take small quantum of water, pour this emulsion into it. If it is not miscible with water, then you can say that I have got the right grade of emulsion for priming. If it is miscible in water, then it is not the grade recommended for priming. A prime coat emulsion is not miscible with water. And many a times in the market is flooded with products which are miscible with water in the name of SS1. So as engineers in the field, you should be able to figure out whether you are using the right material or not for the priming applications.
Now, to identify the impact of prime code, we conducted certain tests in the laboratory. Now, in the first picture, you could see that a WMM is compacted in the lab, and then you apply the prime code. You could see a penetration to the depth of 15 millimeters. And the second specimen we applied SS1 as per American specifications. We could find that there is no penetration at all. Now, to identify the impact of this non-penetration, we compacted a dBm on top of this. And then we tried to detach these two by applying a load. Wherever SS1 IS is used, we had to apply a force of 185 kg to detach dBm from WMM. Whereas in this case where there is no penetration, just by tilting the specimen, we could detach these two. Now, what is the impact of this detachment? Why do we need this bonding between WMM layer and dBm layers? Typically, if I draw an analogy, you take a plywood. A plywood is what? A 20 mm plywood is a set of plies glued together. What will happen if the glue is absent? Do you realize the strength of a 20 mm ply? So it is essential to glue the layers together. You are also constructing pavements in different layers. It is essential to glue them together to achieve the desired strength of the pavement. So that gluing is happening when there is a proper penetration of the material. Now, you could also see in the field, when the material is penetrating into a WMM base, and when the construction vehicles moves on top of that, there is no tracking of bitumen because entire material has penetrated into a WMM base. If you find this sort of tracking of bitumen, the bitumen getting stick onto your truck tires, the moving tires, that's an indication that material is not proper. The material used for priming is not proper. It is actually damaging the pavement, or it's only a mental satisfaction. In the code it is written, you have to do a priming, you have done the priming. But it's not adding any value to the pavement, it's just a waste of money. Now, coming to the tack coat. Tack coat is again an interesting story. The most neglected application in the country is tack coat. Everywhere. The most neglected application. You find that tack coat is applied with without any proper cleaning. You'll find that tack coat is applied after a lot of dilutions. I've seen dilution to an extent of 1:10. For every drum of emulsion, 9 drums of water is being added and then applied. That's reality, let's face it. So, now what is the impact of this tack coat? Now there is one study which says that if you use tack coat properly, you realize 100% of your design life. And if the tack coat is partial, you realize only 64% of your design life. And if the tack coat is poor, you realize only 13% of your design life. Just like the example which you mentioned regarding a plywood, if the glue is absent, the ply is not going to have strength. Similarly, in a pavement scenario, if you are not able to bond these layers together through a proper tack coat, you are risking the durability of the pavement. So it is essential to bond them together. Now there is one study, plywood study again, you would say. In this particular case, there is a half-inch deflection for a load of 25 kg. And in the second picture, we bonded them together, and then the load applied is 100 kg. 4 times increase in load, but the deflection seen is only 1/4 inch. A 50% reduction in deflection, but 400% increase in load. So that is what a tack coat do to the pavement. It is very, very essential to glue the layers together. So we have multiple products for this. One is the regular RS1 emulsions, which is being used widely. So we have come up with a polymer modified emulsion as well, with a very high bond strength. Typically, a RS1 grade of emulsion will have a bond strength of 2 to 3 kN. Now with this bond coat emulsions, the bond strength is getting enhanced up to 9 kN. There is a significant enhancement in the load-bearing capacities of these pavements by introduction of this bond strength. We have also come up with a product called the HinTack. This is a trackless emulsion. Typically, one of the major difficulty with regular RS1 emulsion is on a tacked surface, when the vehicle moves on, the bitumen is getting tracked onto the truck tires. So those areas will remain without a tack coat. So they are prone to defects. So in this trackless emulsions, that picking up of bitumen by the truck tires are eliminated. It is trackless in nature. So that is an advancement, and BIS is in the process of printing the specification. The specification has been finalized. Maybe in a month or two, we'll find that the specification is also published.
Now, coming to cold mix, many of you must be familiar with cold mix. Typically, an OGPC, open graded premix carpet, typically it is done in your typical hot mix plant, say drum mix plant. In a drum mix plant, you mix up aggregates, you heat up aggregates, heat up bitumen, mix at a temperature of 150, 160 degree, and then lay the mix and then compact it, and the traffic is allowed. Now this particular process is temperature dependent. For whatever reasons in the rural environment you are not able to maintain the temperature during mixing or during laying or during compaction, the pavement is bound to fail. Now in cold mix, that temperature as a variable is taken out. Temperature do not play any role at all. The exact same machineries, you can do the mixing in ambient temperatures. You are taking the aggregates, replacing the bitumen with bitumen emulsions. All other processes remain the same. Now what's the advantage? Temperature do not play any role, number one. Number two, even with wet aggregates you can carry out the work. You typically add somewhat of water to moisten the aggregate. Number three, on a moist surface also you can do the carry out the work. Even if it is, say yesterday it has rained, today we need to run the plant, we can do that. The working window for a cold mix is almost 9 to 10 months, whereas hot mix you have got maybe 7 to 8 months in a year. So that is the major benefit with cold mixes when it comes to compared against the hot mixes. Now these applications can be done manually. This application can be done through a paver. And you using your conventional hot mix plant, it can be done using your concrete mixer. Also you can prepare the mix and lay, because there is no heating involved. The way you prepare a concrete, you can prepare this material by mixing aggregates and emulsions in a concrete mixer. So there are multiple references across the country. I'll skip this. Yeah, you could say this. This is a work done using a concrete mixer. The way you prepare a concrete, in the same manner you can prepare cold mixes as well, and then can be laid and compacted. In a rural environment where there are no hot mix plants available, this sort of process can also be adopted. With one such concrete mixer, you can lay almost 200 meters a day. Now, if you need to have more coverage, then you need to increase the crew and the concrete mixers. Now, another application is the mechanized surface dressing. You must have heard about mechanized surface dressing. Now, typically, surface dressing is, we are talking about the foxel. In foxel is nothing but a painting of the surface. When the surface is hungry for bitumen, when the surface has got hairline cracks, when the surface is losing its aggregates, if the fines are coming out, the coarser ones are coming out. In such cases, the best treatment is do a painting of the surface. Whatever painting do to a wall, the same benefits you can accrue by painting of this pavement. Now you could see multiple pictures here. In the first picture, one half of the pavement is treated with foxil, and the other half is treated without any treatment. And the half which is treated with foxil, that is retaining moisture. It doesn't allow water to penetrate into the structure because the cracks are sealed, the voids are filled with emulsions. So
you could see how you could measure that sealing effect by having that arrangement. The water permeability of the surface can be measured actually, and this is measured before and after the treatment. Here also you can see that one half is treated with the Foxil, one half is not treated with Foxil, and the half which is treated with Foxil have developed lesser cracks compared to the half which is not treated with Foxil. So these are the major benefits a Foxil provides you. Typically, if you do this sort of painting of the pavement, you can extend the life of the pavement by 2 years. And the cost of treatment is very, very minimal. Maybe 40 rupees a square meter could be the cost of this sort of treatment. And here you could use a polymer modified emulsion, or even your conventional SS2 emulsion can be used for Foxiling purpose. Another concept is emulsion treated bases, which is being widely adopted in the state like UP. Here, the basic concept of a pavement design is to optimize the tensile strain at the bottom of the DBM and to optimize the compressive strain on top of subgrade. So if you are able to optimize the strain levels, you will be able to extend the pavement durability. Now, to optimize the tensile strains and the compressive strain, the only option for us is either to improve the CBR or to improve the resilient modulus of these individual layers. Now, if targeting a WMM layer, for example, a WMM layer has got a modulus value of say 200 MPa. Now, if you are able to increase this modulus value, you can extend the durability of the pavement, and that is what is done. Here in this particular case, you could see that a WMM modulus is 250. That has been converted to ETB, and the modulus adopted is 800. What IRC permits is 800 MPa, but the actual value of modulus is in the range of 1500. So when you are able to increase the modulus 3 times, you are able to either optimize the pavement thicknesses or enhance the durability of the pavement. So to produce an ETB, what you need to do is take aggregate, put about 1% of cement, about 3% of emulsions, and 3.5% of water. This is a typical recipe. This need to be designed for the aggregates. So once you do this sort of mixing, and then you can lay as you lay your WMM. Now the mixing can also be done either in a concrete mixer or in a WMM plant. In either way, the mixing can be performed and the laying can be done. So here I have got a comparison for a heavy traffic 55 MSI is compared, and similarly for a rural environment 1 MSI traffic is also compared. You could see that a 200 mm WMM can be replaced with a 100 mm of ETB. Emulsion treated base. When you are short of aggregates, a WMM can be easily replaced with an ETB with a 50% aggregate requirement. So this is a case study from Kerala for the LSGD roads, where ETB is prepared using an Ajax mixer. The aggregates are taken, emulsion is taken, cement is taken, water is taken, mixed together, and then paved using a paver. And these systems are much more durable. You're adding typically 100 mm BT layer to your pavement. Whereas in a rural environment, you have got, say, 20 mm of premise carpet as a bituminous layer. So by going for adopting the CTB, you're adding either a 75 mm or a 100 mm BT layer with minimal expenditures. And if you have got a damaged pavement, existing pavement which is full of cracks and potholes, that can also be milled and then mixed with emulsion and then laid back. That's also possible. An existing damaged pavement can be milled, mixed with cement, emulsion, water, and then laid back. So that's about ETB. This is for a rural road environment. We have got a lot of references wherein even for a highway city this is being performed. You could see that in this
picture, that's an in situ recycling process wherein the cement is spread on the surface and the milling machine mills the existing pavement, and during milling itself you are supplying emulsion and water to the milling machine. So the milling plus mixing happens simultaneously, and then you can level it and compact it. So that is an easier process, but for a rural environment this may not be feasible. The best feasible option is you can take this material to your hot mix plant or WMM plant, do the mixing over there and then lay it back. That's quite feasible. This I'll skip. Voice it. Sound. Okay, we'll talk about this chip seal or mechanized surface dressing. I'll run this video and then we'll talk about this. Sound chip. Sound, video. There is no So basically it is nothing but a spray treatment. You are spraying emulsions followed by spraying aggregates, and this is typically done in 2 layers: a spray of emulsion followed by a spray of coarse aggregate and followed by a spray of emulsion again and a spray of finer aggregates. What you need here is a single sized aggregate, and which is very clean. That is a non-negotiable requirement. The aggregate has to be single sized and without any dust, should be clean aggregates. If you are able to do that, the experience from Europe says that the average life of such payments are in the range of 15 years. One treatment and we can forget it for 15 years. And globally, the most adopted treatment is chip seal, whereas in India, we have been struggling to implement for lack of machineries. But then across the world, the most adopted bituminous treatment is chip seal or mechanized surface dressing, we call it as. Because we struggle because we don't have the machineries, we don't have clean aggregates, we don't have single-sized aggregates. There are 3 challenges we need to address. If you are able to address this, this is the most effective treatment. The average life that is experienced is 15 years in the European countries. We'll have to customize this for Indian conditions. When the temperature is high, you may have to use a polymer modified emulsion. So if you're able to do that, you can at least expect a life of 8 to 10 years, even in Indian conditions.
The conventional OGPC plus seal coat is giving you a 3 to 5 years life. That can be expected to increase to 8 to 10 years. And this is not costly. This is a cost-effective solutions. You can carry out the work very fast, and there are no mixing involved. It's only spraying of emulsions and aggregates, and the durability is much better. Even in the initial cost of this treatment, you could see that an OGPC plus seal coat system is say 240 rupees a square meter, whereas a double surface dressing would cost you say 200 rupees a square meter. It's almost 10-20% cheaper compared to your traditional cold mix systems. And this is beneficial, or this is performing better because you provide a water impermeable layer. You are applying 2 layers of emulsions. These 2 layers of emulsion act like a water impermeable membrane. You are creating an in situ membrane. These membranes will not allow water to penetrate into a structure, and that is why your durability is coming. Yeah. Now, when choosing this size, project site, we should ensure that site is good for this sort of treatment. A cracked surface like this, we should not be using for chip seal applications. This is a real picture from Karnataka, wherein G3 surface was prepared for a surface dressing application. This is not suitable. You need to have a proper WM surface at least. That is ideal for this sort of treatments. And the aggregate has to be dust-free. Dusty aggregates are not suitable. The machines which are used for spraying of aggregate, that should be of uniform, it should be able to spray aggregates uniformly. The emulsion sprayer should be able to spray emulsions uniformly. That is what is expected for this treatment. There is one more video, small video, which I need to run on chip seal. This again is from Kerala. Surface dressing is one of the most economical methods of bituminous surface hose application in low volume roads. The construction of surface dressing is done in accordance with the specifications of IRC 110/2015 and the construction guidelines specified in section 505 of Mode 2014. The layer consists of 1 or 2 coats of surface dressing, each consisting of a layer of bituminous binder sprayed on a previously prepared base, followed by a cover of stone chips to... It's taking time. Yes. So this is the mechanized paver. In this paver itself, you have got facilities to store emulsion, store aggregates, and in one single pass, you are delivering aggregates and emulsion on the surface. You could see that emulsion is sprayed first, followed by spraying of aggregates. And here everything is automatically controlled. The width can also be adjusted automatically. Up to 4.4 meters, the width can be adjusted in this paver. So you'll come to know at the end of the trip how much of aggregate per square meter is consumed, how much of emulsion is consumed. So it's a fully automated paver. And this is the surface finish after applications, and this is surface finish after 1 year of applications, and this is holding really good. We could cut a core also. You could see that the top layer 20 mm thickness, you got a fully bonded layer which is water impermeable. Now I'll skip this. In terms of cost comparison, you'll find that the chip seal is on a life cycle basis, it's 50% cost economical compared to your OGPC plus seal coat systems. Microsurfacing, I'll skip. This may be of use to you because if you've got surface which has got a lot of chip losses, hairline cracks, in this case you can prepare a slurry using bitumen emulsions and then can be used to cover up those sort of defects.
Then we have got portholes for porthole repair solutions. One is called Road Bond, which is nothing but a cold mix in bags. We also have one more product called Road Bond Max, which is a dense mix, and you need to do a bit of heating at the time of application, and then it becomes like a typical hot mix. And the traffic can also be immediately opened. The materials gain strength immediately on compaction. So this is pictures from runway for this type of application. This you need to heat up like this and then do the compaction. Now one last slide. Typically we came across this type of bitumen. This bitumen is, you could see on heating it is frothing. This product meets the specification in totality, but you could see that it is completely frothing in the laboratory. Product meets the specifications. See the kind of froth in the bitumen. Now we also had a pavement which is laid using this bitumen. You could see the person is able to pick up aggregate from the surface. It's only compacted surface, but then the aggregates are coming off just like that. With the fingertip you are able to remove the aggregate. The product meets the specification in totality. So you be aware about the source of bitumen that you're using for your work. You should insist for a refinery source bitumen, because as we know, in India we have got a requirement of 80 lakh tons of bitumen. In the Indian refineries produce only 55 lakh tons of bitumen. 35 lakh tons of bitumen is getting imported, and these imports are happening from Iran. And Iran, there are only 2 refineries. They put together only 6 or 7 lakh tons of bitumen. Balance 30 lakh tons of bitumen is getting produced in different means. So these are the end result of all these things. So whenever you are sourcing bitumen, you should insist the source of bitumen shall be a refinery, because a refinery produced bitumen will not behave like this. That's only last point I wanted to put across. So we have got multiple solutions for every part of a pavement. There are either a product or a technology which can be utilized for any layer of the pavement. If there is an interest, we can discuss on this further. So that's all. Thank you. Thank you very much. Let me invite sir for the call back. Thank you, sir. मला इथे कोल्ड मिक्स इमल्शन RS1, SS1 आणि SS2 वापरताना फील्डवर काय चॅलेंजेस आलेत आणि ते ओव्हरकम करण्यासाठी परभणी PIUच्या टीमने आम्ही काय दक्षता घेतली त्याबद्दल सांगण्यासाठी मला इथे साहेबांनी सांगितलं आहे. तर आपल्याला असं वाटतं की कोल्ड मिक्स करताना आपण काही जे चेंजेस फील्डवर करतो आहे आणि ते रिपोर्ट करत नाही, किंवा हॉट मिक्स करून आपण डिपार्टमेंटला सांगतोय की आपण ते चेंजेस जर नोटिफाय न करता जर हॉट मिक्स केलं कोल्ड मिक्सऐवजी, तर ते पेपरवर कुठेतरी दिसून येते. तर तुम्ही जे काही इमल्शनचे चलन वगैरे वापरतात ते आणि बिटुमनचे चलन यात जमीन आसमानचा फरक आहे. तर ही एक दक्षता आपण घेतली पाहिजे. म्हणजे जर आपले DPRला प्रोव्हिजन कोल्ड मिक्स असेल तर कोल्ड मिक्सच करा. दुसरं असं की कोल्ड मिक्सला आम्हाला वाटलं की कोल्ड मिक्सचा जॉब मिक्स घेतला मार्केटमधून किंवा आपल्या लॅबमधून, तर त्याप्रमाणे जर काम केलं तर ते चांगलं होतं असं आम्हाला स्पेसिफिकेशनप्रमाणे होतं असं आम्हाला वाटलं होतं. आणि त्याप्रमाणे मी एक कॉम्पॅबिलिटी नावाची टेस्ट असते जी आपण मेटल ॲक्च्युअल जे मेटल वापरणार आहे ते जर आपण जॉब मिक्स करणाऱ्यांना दिलं तर त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला जॉब मिक्स फॉर्म्युला दिला पाहिजे होता, आणि त्याप्रमाणे आपण जर काम केलं तर ते स्पेसिफिकेशनप्रमाणे होतं असं आमचा समज होता. पण झालं असं की आम्ही जॉब मिक्स मिळवला, त्यामधले त्यांचे म्हणजे पर्सेंटेज किती, मेटल कसं असावं, त्याचं प्रोपोर्शन कसं असावं हे दिलं होतं. आणि त्याप्रमाणे आम्ही पहिला लोड काढला आणि ले करायला गेलो तर आम्हाला वर्केबिलिटी पण मिळाली नाही आणि काही मेटल हे अनकोटेड राहत होतं. तर आपण काय करतो की त्याच्यात इमल्शन जास्त वगैरे करतो, पण ते आम्ही तसं न करता पेपरवर घेतलं आणि हिनकॉलच्या टीमला कळवलं की आम्हाला असे प्रॉब्लेम येत आहे. एकतर वर्केबिलिटी पण मिळत नाही आणि ॲग्रिगेट अनकोटेड राहतात. तर हिनकॉलने आम्हाला आमची मेटल मागवून घेतलं म्हणजे रिसर्चसाठी, त्यांच्या R&Dसाठी. आणि त्याच्यानंतर आम्हाला असं लक्षात आलं की
त्यांनी सांगितलं की तुमची मेटल जे आहे ते वापरण्यायोग्य नाही, तुम्ही VSI क्रेशरमधूनच मेटल असलेलं वापरायला पाहिजे. आता आमच्या परभणी किंवा जालना त्या साईडला असं VSI क्रेशर असणारे फार तुरळक लोक आहेत. तर आम्ही म्हटलं आमचं मेटल हे असंच असणार, तुम्ही आम्हाला त्याप्रमाणे आता तुमची कॉम्पॅबिलिटी देऊन इमल्शन चेंज करून द्या आम्हाला, काय जे पर्सेंटेज असेल ते. आम्ही काय आता फिजिकल प्रॉपर्टीमध्ये आमचं बसणारं मेटल तुम्हाला देतो, जे आमचं OGBCला चालत होतं हॉट मिक्सला तेच तसंच मटेरियल आहे, पण तुम्ही आम्हाला त्याप्रमाणे द्या. आणि मी टीम इनकॉलचे पण आभार मानेल की त्यांनी त्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आणि त्यांनी माझं मेटल पुन्हा तेच हे करून त्याच्यात त्यांनी त्यांचा जॉब मिक्स दिला आम्हाला. पुन्हा आम्ही त्यांच्या जॉब मिक्सप्रमाणे साईटवर काम करायला सुरुवात केली. आम्हाला हे माहीत नव्हतं की मेटल हे मॉइस्ट करून घ्यायचं असलं किंवा त्याच्यात मॉइश्चर ॲड करावं लागतं, हे आम्हाला माहीत नव्हतं. आम्ही प्लांटवरच ती मेटल घेऊन गेलो आणि मेटलमध्ये म्हणजे त्याला मॉइस्ट न करता आम्ही इमल्शन वापरायला सुरुवात केली आणि मग ते फेल होत होतं. आमचा सेकंड लोड पण फेल झाला. मग आम्ही त्यांना सांगितलं, ते म्हटले पाणी टाका त्याच्यात, म्हणजे पहिले इमल्शन आणि पाणी ॲड करा. मग आम्ही काय केलं, मेटल ॲड केलं, पुन्हा इमल्शन ॲड केलं आणि नंतर पाणी टाकलं. सर ते पण फेल झालं. मग आम्ही त्यांना पुन्हा कळवलं. ते म्हटले सर आम्ही IIT मधून जे कोल्ड मिक्सचे डॉक्टर आहेत त्यांना बोलवतो. मग डॉक्टर नंदा म्हणून होते IIT गुवाहाटीचे, ते आलेत आणि आम्हाला त्यांनी ॲक्च्युअलमध्ये करून द्यायचं आम्हाला ठरलं. तर प्रत्यक्षात करताना आम्हाला एक लक्षात आलं की आम्ही पहिले मेटल आपल्या ड्रममध्ये टाकायला पाहिजे, नंतर त्याला पाणी ॲड केलं पाहिजे. आता ते पाणी किती ॲड करायचं, तर 1% ऑफ मेटल. मग त्यांनी तसं केलं आणि नंतर इमल्शन ॲड केलं. आता पाणी पहिले ॲड कसं करायचं, इमल्शन ॲड कसं करायचं, त्यात म्हणजे आम्ही प्लांटमध्ये चेंजेस तसे करत गेलो आणि पुन्हा आम्ही ती टेस्ट घेतली, त्याप्रमाणे आलं. पण आता पुन्हा चुकलं होतं की असं की इमल्शनचे पर्सेंटेज 4.98 दिले ते त्यांच्या जॉब मिक्समध्ये आणि त्याप्रमाणे आम्ही करत होतो. आता काही ॲग्रिगेट पुन्हा आमचे अनकोटेड राहिले. मग फर्स्ट डेला त्यांनी डॉक्टर असूनसुद्धा, म्हणजे त्या गुवाहाटी डॉक्टर नंदा, आमच्या ॲग्रिगेटला ते सूट होत नव्हतं. तर आम्हाला पुन्हा असं लक्षात आलं की इमल्शनचे पर्सेंटेज वाढवायचं त्यांनी आम्हाला हे केलं, पण आम्हाला आमच्या DSR किंवा आपल्या स्पेसिफिकेशनच्या बाहेर जाता येत नव्हतं. तर आम्ही ही केस, आमचे जे झालेले रिझल्ट आहेत ते आम्ही CE साहेबांना आणि SQC मॅडमला कळवले, ऑन पेपर कळवले की आपलं असं इमल्शन आहे आणि ते कमी पडतं आहे आम्हाला. त्यांनी आम्हाला परमिट केलं की तुम्ही हे सगळं पेपरवर घ्या, जे काही टीम इनकॉल सांगते आणि तुम्ही जे करताय ते सगळं पेपरवर घ्या. आणि त्या दोघांचे आभार याच्यामुळे मानेल मी की त्यांनी आम्हाला फोनवर, एका मोबाईलवर आम्हाला परमिट केलं, पण हे सगळं तुम्ही आम्हाला कळवत चला. आणि त्यांनी मला म्हणजे ज्या दिवशी हे घडत होतं त्या दिवशी आम्ही CE ऑफिसला आणि SQC ऑफिसला कळवत होतो आणि त्यांना ते पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देत असताना त्यांनी 5.5ला हिनकॉलला आणि आम्हाला अलाउड केलं. हे करत असताना SS1 आपण 8887च वापरायला पाहिजे. याचाही मी थोडंसं हे सांगेल की काय होत होतं की त्याच्यावरून जी गाडी जात होती सर आमची लोडची, त्याने त्याला चिटकून निघत होतं. आणि जेव्हा आम्ही ते ऑइल बेस वापरलं, एक वॉटर बेस आहे ना दुसरा ऑइल बेस आहे, त्याच्यात रेटमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आणि तुमच्या चलनावर ते लिहून येतं, हिनकॉल कुठलाही बदल करून देत नाही. आम्ही तोही प्रयत्न करून बघितला की आम्ही वापरतो हे द्या, हे ते काही ऐकत नाही. हिनकॉलने आम्हाला बदलून दिलं नाही. आणि सर हे सगळं पेपरवर राहतं आणि बी केअरफुल, आम्ही मराठवाड्यातून येतो त्यामुळे आम्हाला एन्क्वायरीला बऱ्यापैकी फेस करावं लागतं. पण हे सगळं पेपरवर असणार आणि उद्या आपल्याला कोणी अडचणीत आणू शकतं. त्यामुळे कुठलाही कॉन्ट्रॅक्टरच्या सांगण्याला न ऐकता आपल्या स्पेसिफिकेशनप्रमाणे जे दिलं आहे ते ऑइल बेसच आहे, SS1 ऑइल बेस आहे, तेच वापरायचं आहे आपल्याला. आणि कोल्ड मिक्स करताना कॉम्पॅबिलिटी नावाची जी टेस्ट आहे ती हिनकॉलकडे, ज्यांचं इमल्शन आहे त्यांना सांगायचं की आमचं ॲग्रिगेट अशा टाईपचं आहे, तुम्ही ते करून द्या. ते पर्सेंटेजसुद्धा व्हेरी होतं आणि CE ऑफिस आपल्याला पॉझिटिव्हली ते मान्य करून देतं. पण आपल्याला हे सगळं पेपरवर आणावं लागेल. जर हे आणलं नाही आणि वर्कॅबिलिटी मिळाली नाही तर सर पहिल्या दिवशी आम्हाला लोड जो 160 मीटर आम्हाला जायचा होता तो फक्त आम्हाला काहीतरी 90 मीटर गेला. थिकनेस आमची 40 mm आली, म्हणजे ते कॉन्ट्रॅक्टरलाही परवडणारं नव्हतं आणि वर्कॅबिलिटी नव्हती. पाणी ॲड केल्यामुळं आमची वर्कॅबिलिटी वाढली. आम्ही 9 सॅम्पल घेतले प्लांटवर. त्याच्यासाठी PIU आणि टीम PIUने म्हणजे डेप्युटी इंजिनियर JE आणि त्यांच्या टीमनी
कोल्ड मिक्स करताना हे प्लांटवरच का आता हे सर म्हटले की आपण त्या कॉन्क्रीट मिक्सरने करता येतं, पण कॉन्क्रीट मिक्सर सर वो बहुत टाईम कन्झ्युमिंग आहे. नंतर प्लांट आणि तुमच्या लेईंगचं जे डिस्टन्स आहे ते पण हिनकॉलला त्यांना कळवा आणि ॲक्च्युअल ट्रक रन करून दाखवा. हे जे डिस्टन्स आहे त्याच्याने सुद्धा त्यांच्या म्हणजे वॉटर आणि बिटुमनचं पर्सेंटेज चेंज होतं. हिनकॉलने आम्हाला ते पण चेंज करून दिलं. पहिले जे हिनकॉलने आम्हाला जॉब मिक्स दिला होता तो न ठेवता त्यांनी चेंज असं करून दिला, आमचं डिस्टन्स प्लांटपासूनचं मोठं होतं, जास्त होतं. म्हणजे आम्हाला 2.5 तास सेटिंग टाईम पाहिजे होता आमचं मिक्स शिफ्ट करण्यासाठी. त्यानेसुद्धा ते बरंच फरक पडतो. म्हणजे तो ब्राऊनपासून ब्लॅक व्हायला जो वेळ घेतो ते त्या टायमावर बरंच काही आहे. तर कोल्ड मिक्सची कामं करताना फार तुम्हाला दक्षता घ्यावी लागणार आहे. त्याच्यामध्ये जर अनकोटेड ॲग्रिगेट राहिलं तर ते लूज होऊन जातं, कॉम्पॅक्शन नीट होत नाही, वर्कॅबिलिटी मिळत नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टी पेपरवर घ्यायला आणि आपली टीम चांगली असल्यामुळे, आपले सिनियर चांगले असल्यामुळे इतके पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देतात आणि आपल्या पाठीमागे उभा राहतात. त्यामुळे मला सगळ्यांना विनंती करायची आहे की कोल्ड मिक्सची कामं करताना आणि G3वर इमल्शन SS1च वापरा, ऑइल बेसच वापरा. ऑइल बेस मी दोन्ही करून बघितले. वॉटर बेस करत असताना सर आम्हाला असा प्रॉब्लेम आला की ट्रक त्याच्यावरून जात असताना, आमच्याच लेईंगचे ट्रक जात असताना ते निघून यायचं आणि आम्ही ऑइल बेस वापरला ते पिनिट्रेट होतं. ही गोष्ट खरी आहे आणि याच्यासाठी आपली टीम वर्क हे फार गरजेचं आहे. आमच्या परभणीला टीमवर्क असल्यामुळं आम्ही हे सगळं करू शकलो. आणि मला CE साहेबांनी SQC मॅडमनी ह्या सगळ्या गोष्टीला अलाउड केलं. मी त्यांना वेळोवेळी घेतलेल्या आमच्या टेस्ट कळवत होतो, पण त्याच्यासाठी आपल्याला पण टेस्ट घेता आल्या पाहिजे, आपल्याला पण लॅबवर जाता आलं पाहिजे, आपल्याला प्लांटवर जाता आलं पाहिजे, साईटवर जाता आलं पाहिजे. हे सगळं करत असताना आपल्याला बरीच मेहनत घ्यावी लागणार आहे, त्याची आपली तयारी पाहिजे. थँक्यू सर, मला माझा एक्सपिरियन्स. थँक्यू. धन्यवाद वाघ साहेब. आज आपल्याला अनेक अनुभवी मार्गदर्शक लाभलेले आहेत. त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ आपल्याला देऊन जे मार्गदर्शन केलं आहे, सकाळपासून आपला वेळ दिलेला आहे, त्याबद्दल आपण छोटीशी प्रेमाची भेट देऊया आणि त्यांचे आभार मानूया. मी विनंती करते MRRDAचे मुख्य अभियंता. सुरुवातीला कोणाला विचारायचं असेल तर विचारू. काय विचारायचं प्रश्न आत्ताच्या सेशनबद्दल कोणाला प्रश्न आहेत का? हॅलो. We instruct our field engineers to go for SS1. They always have the concerns of site restriction, because for SS1 they need to have 12 hours for its percolation. Is it so? Because now you just told that there may not be a stripping of, there should not be stripping of that emulsion when the vehicle is plying on it. This is my first question. Yeah, sir, as far as priming is concerned, this material is expected to penetrate to a depth of about 12 to 15 millimeters if you're applying at 0.75 kg per square meter. Now this initial 20 minutes, it will penetrate into the base. Up to 15 millimeters, it will keep on traveling over a period of time. So the initial penetration can happen in the initial 20 minutes, and that is the duration you should avoid any traffic movement. What is that duration? 20 minutes only? 20 minutes you need to restrict the traffic at least. Okay, at least. Now, there are two processes. One is the penetration. Second is the curing. Curing, as in there are a bit of solvents used in the emulsions. The solvent has to evaporate from the surface, and that's a time-taking process, because that is depending upon the temperature, the wind speed, the humidity. There are multiple factors which will govern the curing of the product. So for curing, you need say 24 hours. And the DBM layer can come on top of this after 24 hours. But that doesn't prevent any movement of vehicles during that period. You can allow the traffic. Minor traffic, the rural road traffic can be allowed, no issues. कळलं का सगळ्यांना की आम्ही SS1 वापरायचं म्हटलं की तुम्ही काय सांगता की साहेब तिथे ट्रॅफिक थांबत नाही, लोक अडवतात. आता ते काय म्हणतात, तुम्हाला सुरुवातीचे 20 मिनटं बाद झाली ट्रॅफिक हे करायला, त्याच्यानंतर तुम्ही लाईट ट्रॅफिक ऑफकोर्स लाईट ट्रॅफिक तुम्ही सोडू शकता. अदरवाईज तुमचं जे काही मटेरियल येणार आहे ते ट्रॅफिक त्याच्यावर जातच असतं ना. म्हणजे आता तुमच्या डोक्यातून हे निघालं का, आता परत नका SS1 वापरायचं म्हणलं की नाही 12-24 तास आम्हाला ट्रॅफिक बंद करावं लागतं, हा विषय नाही राहिला आता.
Okay, thank you. Right. My second question. Why there is a 24 hours cooling period here? Because as I said, it has got solvents. We use kerosene as a solvent. It's a carrier for bitumen. For example, if I put a drop of water on the surface, it will remain there only. And if I put a drop of kerosene, that will spread on this table. Similarly, if you are putting bitumen along with kerosene, it can penetrate wherever space is available. And that's what our objective. We want to carry bitumen inside the pavement. So for that you are carrying or you are using the help of a solvent. Now solvent doesn't have any role in the durability of the pavement. It has to come out. What we need is bitumen on the surface. So for the solvent to come out, you need some curing time. What do you recommend that subsequent layer will be can be applied after 20 minutes? No, you can allow minor traffic after half an hour. The traffic, the next layer after a day. After a day? At least. This is what it is written in IRC. Yeah. After 24 hours only you can apply the... Yeah, that's what he also said. No, The concern raised by field officer that we cannot go for SS1 because once we apply the SS1, the nearing traffic, they force us to apply on it. So that is the concern of our field officer. So that was I am asking you, not about the subsequent layer. And say that if you want to allow the traffic on it, you can apply sand layer. No, sir. It is not required if you want. Written in IRC. It's actually it's not required. If you want to protect it totally, then you can go for all these sort of treatments. Because for you, for a rural road, it's only maybe 5, 6 or 10, 15, 20 movement of vehicles in a day. Right? It doesn't go more than that. Sir, can you give the cost comparison of this ATV and conventional WM and this thing? Yeah, we have that data. For rural roads, ETP will be slightly expensive. The initial cost will be expensive, but when it comes to the life cycle cost comparison, this will be far more economical. You are comparing it with the FCR? No. And see, there are two traffic levels I compared. One is 1 MSA and second is 55 MSA. More the traffic, lesser will be the initial cost for ETV. More the traffic. For lower traffic, because you don't have any optimization potential in rural road. What you can optimize is only 100 mm of WMM layers, right? The cost of WMM is already very low. You cannot optimize it further. So only in case of a durability mapping, you will find that this is economical. For example, you are designing for 1 MSA, you adopt a ETV layer, the traffic life can go up to 5 MSA. Just with one layer. So that means your 5-year window is becoming 15 or 20-year window. That way you are getting it economical. You are talking about MSD. Whether you are talking MSD as a renewal coat or the wearing coat? It is used as both. It is used as a renewal course. It is also used for the new payment as well, both. Okay. Last question. We are talking about the cold mix, emulsion and all this. So you should give us the details of CO2 emission compared to our conventional. We can share that details, yes. Yeah. It was there in the PPT. Yeah. 20% आणि याचा 80%. माझ्याकडे होती ती slide, पण ते मिळायचं. So we can reduce CO2 emission by 20% compared to the conventional. 80%. 80% CO2 emission. Okay, because we are going for that only. Yeah. Thank you. Thank you. Thank you, sir. मला असं विचारायचं आहे, या इमल्शनला काही जसं आपण सिमेंटला म्हणतो 6 महिन्याच्या वर 2 महिन्याच्या वर वापरू नये, तर SS1 हे आपण 2 महिने 8 महिने 10 महिने किती महिन्याच्या नंतर वापरू? 12 महिन्याच्या. स्टेबल आणि अनस्टेबल एक टेस्ट आहे त्याची. हां, अनस्टेबल इमल्शन आणि स्टेबल इमल्शन. तो 12 महिने आहे त्यांचा मॅन्युफॅक्चर, पण त्यांच्या टेस्ट प्रमाणे हो मॅक्सिमम पण 1 साल का.
नाही, पासून आपल्याला अनेक मार्गदर्शक इथे लाभलेले आहेत. अनेक मार्गदर्शकांनी तुम्हाला छान गाईड केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांनी त्यांचा अमूल्य वेळ दिला आणि तुम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपण त्यांचा एक छोटीशी प्रेमाची भेट देऊन त्यांचा सत्कार करूया. मी विनंती करते MRRDAचे मुख्य अभियंता श्री संभाजी माने साहेब यांना त्यांनी व्यासपीठावर यावं. आपण माने साहेबांच्या हस्ते ही प्रेमाची भेट देणार आहोत. साहेब, MRRDAचे मुख्य अभियंता यांना व्यासपीठावर आमंत्रित करते. आपण पहिली भेट देणार आहोत आपण MRRDAचे IT नोडल ऑफिसर श्री S.J. सय्यद सर यांना. मी S.J. सय्यद सर यांना व्यासपीठावर आमंत्रित करते. श्री संभाजी माने साहेब यांच्या हस्ते आपण त्यांना छोटीशी प्रेमाची भेट देणार आहोत त्यांनी केलेल्या मार्गदर्शनाबद्दल. मी आता आमंत्रित करते कन्सल्टंट श्री नरेश पटले सर यांना. श्री नरेश पटले सर यांनी व्यासपीठावर यावं. आपण श्री संभाजी माने साहेब यांच्या हस्ते श्री नरेश पटले सर यांना ही भेटवस्तू देतोय. आपण जोरदार टाळ्यांनी त्यांना ही भेट देऊया. धन्यवाद सर. मी आता आमंत्रित करते मिस्टर T.K. सुभाष सर यांना, टेक्निकल हेड हिंदुस्तान कोलाज यांना. आपण संभाजी माने सरांच्या हस्ते त्यांना ही भेटवस्तू देणार आहोत. श्री T.K. सुभाष, टेक्निकल हेड हिंदुस्तान कोलाज. धन्यवाद सर. आता मी आमंत्रित करते MRRDAच्या मुख्य अभियंता तथा राज्य गुणवत्ता समन्वयक श्रीमती ज्योती कुलकर्णी मॅडम यांना. श्री संभाजी माने यांच्या हस्ते आपण त्यांना ही भेटवस्तू देणार आहोत. राज्य गुणवत्ता समन्वयक श्रीमती ज्योती कुलकर्णी मॅडम. धन्यवाद मॅडम. मी आता आमंत्रित करते राज्य गुणवत्ता निरीक्षक श्री रावसाहेब शिवगौडा पाटील सर यांना. आपण माने साहेबांच्या हस्ते त्यांना ही भेटवस्तू देऊया. राज्य गुणवत्ता निरीक्षक श्री रावसाहेब शिवगौडा पाटील सर. श्री संभाजी माने यांच्या हस्ते आपण ही भेटवस्तू देत आहोत. धन्यवाद पाटील सर. धन्यवाद श्री संभाजी माने सर. आता आपण एक छोटीशी विश्रांती घेणार आहोत. एक टी ब्रेक आहे आणि टी ब्रेक नंतर पुन्हा आपण 10 मिनिटांनी इथे भेटणार आहोत आपल्या पुढच्या सब्जेक्टसाठी. धन्यवाद. बोलिए सर. हाँ बोल रहा हूँ बट आ रही है आपकी आवाज़ अभी. आ रही है? ओके जी जी थैंक यू. शुरू करो. वेट सर वेट. ओके. हमारी आवाज़ आ रही है सर आपको? हेलो सर, मेरी आवाज़ आ रही है आपको? हेलो हेलो. हाँ, मेरी आवाज़ आ रही है सर आपको? हाँ आ रही है. जी, आप शुरू कीजिए सर. ओके ओके थैंक यू.
Just let me share my screen. जास्त झाला का सर? हाँ ठीक है, तो मेरा स्क्रीन दिख रहा है क्या? Yes sir, it is visible. Okay, okay. Thank you. So first of all, thank you for inviting me on this occasion, and good evening to all. So this presentation is on self-filled concrete, as Manesh has requested me to present on self-filled concrete payment for rural road applications. So I'll just take half an hour to discuss what is this. I hope all of you know this and you have already implemented. Let us understand in more detail. If you have any doubts, we can also clear at the end. So this is what was started by Professor B.B. Pandey, as all of you know, who has contributed a lot to develop this technology at IIT Kharagpur. So as we all understand that durable village roads are the need as we need at many other places. So in most of these flexible payments or bituminous payment, we see formation of potholes in a premature time of the life of the payment. So specifically when the pavement is exposed to poor drainage conditions, the engineering solutions goes towards concrete surface roads, but with limited budget we cannot go with concrete pavement, because concrete pavement is almost 50% extra cost than this traditional flexible pavement. So that's why low-cost concrete pavement solutions are being explored from time to time. So, and also these concrete surface roads have always been preferred over the bituminous surface due to its higher durability and better performance in case of poor drainage conditions. And many places the community also demand for concrete surface roads in thickly habitated areas. So that's why in place of conventional concrete pavements, the Minister of Rural Development has mandated to go with low-cost concrete pavement solutions in 100% of the length. Okay, so that we have a couple of solutions for that, such as your interlocking concrete block pavement, self-filled concrete pavement, panel concrete pavement, roller compacted concrete pavement. So these all will give you a concrete surface, but at a relatively lower cost. So let us understand what is self-filled concrete pavement today. But before going to self-filled concrete pavement, I will just discuss a little bit on interlocking concrete block pavement, because this interlocking concrete block pavement and self-filled concrete pavement, the technology are the same. One is a precast concrete block, another is in situ concrete block. Okay, so the self-filled concrete block is nothing but in situ concrete block. Okay. So before going to that, we all know there are two distinct type of payments. One is a flexible payment, another rigid payment. But none of the payment we can we can just clearly say that is totally rigid or totally flexible like that. These are basically layered structures. Okay, so like if we actually merge this behavior of flexible and rigid or concrete rather, then we can also prepare your flexible concrete pavement. So these block payments or self-filled concrete payments are nothing but semi-rigid pavement or flexible concrete surface payments like that. Okay, we call them. So in this, what we do is that we provide concrete blocks on the top. Normally in interlocking concrete block pavement, as you must be seeing this thing in most of the residential areas, parks, etc., and parking areas. So many places, and rural roads also now it has become very common for providing this interlocking block payments. Okay, and as you can understand, the thickness is very less, 80 to 100 millimeter. So now the question arises where the normal concrete pavement as per the design requires
180 millimeter minimum thickness, how 100 millimeter or 80 millimeter thickness will be sufficient to cater the same load. Okay, so that we'll discuss. So similarly, the other payment that we'll be talking today is the cast in situ concrete block payment. That is nothing but the self-fill concrete payment, where the interlocking is created at the site itself through the casting process. Okay. Interlocking concrete block payment normally consists of precast concrete paver blocks, as you can see, of different shapes. A very common shape is a rectangular shape. Okay, there can be different other shapes also, as given in the Indian Standard Code. And this can be designed and constructed based on the traffic load, based on the soil strength, etc., as we do in case of conventional flexible payments. Okay, so the surface is concrete, but the behavior is more of flexible, so the design is more of a flexible payment design. Okay, so similar to that, these self-fill concrete payments are designed. Here, as you can see, we lay plastic cells on the prepared surface or prepared base, and then these are filled with concrete. Okay, so that we call as cast in situ interlocking block payment. Earlier to this ready mix concrete, the technology was earlier developed in South Africa, where they are using this grouting technique, where they first put the gravels and then they put the mortar into that, and then they compact it, so to make it a self-fill concrete payment. But later at IIT Kharagpur, this use of ready mix concrete or the press concrete is being directly laid into these cells, and then this interlocking is created. As you can see, the right side, you can see there are blocks which are taken out from this after hardening of that. So these blocks are of irregular shape, and this irregularity at the interfaces of the blocks creates three-dimensional interlocking, which is much better than the precast concrete paver blocks. Okay, in terms of its interlocking property. Okay, so as I was telling about the thickness requirement, so in a normal concrete payment where the slab size is 3.5 by 4.5 meter in a normal highway case, but in case of rural loads it is maybe 3 meter or 3.75 meter by 3 meter, like that, 3 meter by 3 meter or 3 meter by 3.75 meter. So that when that particular slab is loaded, okay, you can see the edges will try to lift up due to the loading at the center. So here, as you can see, due to lifting of the slab, there will be a bending action on the slab. So the slab is expected to receive compressive load, as you can see, as well as bending load. So, but if you reduce the slab size, as you can see at the top, the total load becomes compressive and there will be no bending load. As you know, concrete is very strong in compression, and it can take higher compressive load, but it is very weak in tension, so it cannot take higher bending load. So since you are reducing the bending load in smaller size slabs or smaller size blocks, even a smaller thickness of 80 millimeter or 100 millimeter will be sufficient to take care of your traffic loading. So further, the load as a more of compressive load, so the lower layer should be stronger. So the blocks will transfer the load to the base, sub-base and subgrade. So that's why you have to design the layers in such a way that the traffic for which it is being designed can be like safely managed for the design life. Okay. So this is a typical ICBP, or you can say self-fill concrete working mechanism. So the whole layer will bend like this. Okay. So this was already I have discussed, and this is what happens during this process of construction. So as you can see, when we lay the plastic cells okay, over the prepared surface, it was vertical, okay, and a smooth plane. But as soon as we put concrete into that and then starts compacting through rollers,
or vibratory compacted, etc., these cell walls will try to destroy it or will bend, and this bending of this cell walls will actually after hardening will create interlocking between these two blocks. Okay, so that is all about the mechanism of creating interlocking between the blocks. Okay, so this is usually you can go with any type of concrete, but it's better that you can go with zero slump concrete, okay, for a better performance for using a particular roller. Okay, you can use any type of concrete, even you can use self compacting concrete or flowable concrete for construction of this. Okay, so after hardening of this concrete, you will see that there will be some amount of shrinkage between the blocks, but that shrinkage is minimal shrinkage, and that leaves a very small gap between the blocks. So this allows the water vapor to escape from the bottom of the blocks, and to that reduces the pore water pressure in the system. But at the same time, this gap is very less, and it doesn't allow the rainwater to percolate through. Okay. So normally these sizes of the formwork is 150 millimeter by 150 millimeter. Okay, it can go up to 200 millimeter by 200 millimeter also. So, and the height of these blocks of the cells can be 50 millimeter to 100 millimeter usually, but it can also go slightly higher depending upon the need of the traffic condition. Foundation of the road, as I discussed, so since the load is mostly compressive, transferred in a compressive manner, so it is transferred to the lower layer, so the lower layers also to be stronger for a better performance of this pavement. Okay, so you can provide cement treated bases also, okay, for heavy traffic loading such as occasional truck traffic, etc. Edge protection is also very much required, because as you understand, in case of block pavement, for interlocking between the blocks, we need the edge restraint on the both edges. Very similar to that, we need to also provide edge blocks or edge restraint in case of self-filled concrete pavement. Okay, so if you are going with cement stabilization as it is given in IRC SP 72, we can go with construction cement treated bases that says that you can construct CTB which has a minimum UCS value of 3 megapascal at 7 days of curing. Okay, and that usually will require 2 to 4% of cement for the granular soils or the aggregates that you are going to stabilize. If you are using local soils, the dosage of cement may be slightly higher, maybe 5 to 7%. Okay, but for all these things, these are all tentative, but laboratory test must be done for finding out the actual cement dosage. So this is the first road which was constructed near to IIT Kharagpur in a village called Rakhalgaria. 250 meter of road construction was done in 2005. Okay, so here you can see on both the sides there was a brick on edge which was used for confinement of the both sides easing of the edge protection. Okay, so. And then the plastic cells, it can be virgin plastic or it can be recycled plastic, but virgin plastics, a little bit stronger plastic is needed so that it can stand of its own. Okay, and this can actually be properly held by putting nylon threads inside that, or maybe other mechanisms you can also put in place, so that you should ensure that the cells do not collapse during the concreting process. Okay, that is very much essential, otherwise the purpose will be lost. Okay, so you can use either nylon fibers or jute fibers, etc., thread and nailing, etc., to hold the cells in place vertically. Okay, at the time of concreting. Okay, and then you should put concrete onto that. Preferably you can go with zero slump concrete, so that you can use a roller for compaction. Normal static rollers or vibratory rollers can be used. Okay, so as you can see, you can walk from one side, you can go on pouring and then walk on that. Okay,
and if required, we can design the cement, the concrete by using super plasticizers for better workability requirements. Okay. So this is again some construction going on inside the IIT Kharagpur campus. Okay, the shoulders being constructed using the self-filled concrete, etc. Okay, and then here you can see the compaction is being done using a pan vibrator. So you can use either a roller or a plate vibrator, etc. for constructing this self-filled concrete layer. Okay. And then after that, as you do normal curing, etc., the surface will look like a conventional concrete pavement. Okay, as you can see, okay, this surface on the right side where Professor Pandey is also there. I was also doing my PhD that time. I also witnessed the construction of this particular road. So you can see that the surface looks like similar to that of conventional concrete pavement, unlike the interlocking block pavement that you see in your nearby areas. So here the behavior will be like a block pavement, but look will be a regular concrete pavement. Okay. So curing is very important because you are constructing it at the site itself. Okay. So let me show you some video of the construction which was actually prepared by MRRDA. I hope it will IIT Kharagpur, one of India's premium technology. So the audio is clear to that side? Technology that has rendered a new edge to the Pradhan Mantri Gram Sadak Yojana. Self-filled concrete, as the technology is called, involves covering the compacted subgrade or subbase with a formwork of plastic cells made from waste plastic. The formwork ultimately gets filled with concrete or stone to act as the pavement. It is stretched and iron spikes are driven. You can also use iron spikes like in this case if the bottom of that is not made of soil. The cell walls prevent the cells from collapsing while they are filled with concrete or stones. The cells are shredded out on the concrete base with the help of the frame. The coarse aggregate mixture obtained from the factory is carefully checked with sieves to confirm the right proportion of small and large stones. Then, with precise measurement of cement, coarse aggregate, fine aggregate, water and chemicals are mixed to make the concrete. Even with precise measurements, the concrete is tested thoroughly before being used for construction. Once the quality of found by the test, the cells are filled with the mixture. Each cell gets an equal feed. Further, the concrete is distributed from the bottom to the top of each cell equally with a road vibrator. A final layer of concrete is spread out and then the road is leveled manually, which adds precision and perfection to the construction. Please don't go by this construction process. There are a lot of concerns. Agricultural waste straw along with water is poured on the road. Self-filled concrete technology provides with the opportunity to recycle plastic, which is one of the biggest environmental hazards today. It reduces the construction cost to a considerable extent in comparison with cement concrete pavement. The consumption of aggregate is also reduced substantially compared to conventional cement concrete pavement. The high stiffness of the material reduces the overall crust, which makes road construction economical. Maintenance of these roads is easy, as in case individual cells fail, they can be easily replaced or repaired. As per the new Technology Vision 2022, it has been made mandatory to use self-filled concrete in 100% of proposed road length in cement concrete road construction under PMGSY. As the Pradhan Mantri Gram Sadak Yojana uses self-filled concrete in connecting remote habitations with a network of all-weather roads, we salute our institutes and wait for them to come up with more such sustainable technologies that will brighten up the lives and livelihoods of rural India. Okay, so there is another construction, mechanized construction, you can also see.
So here you can see as you can see, they have put a screen kind of thing so that the cells will not, the concrete is not directly falling onto the cells and the cells will not collapse. So that's the method they have adopted to avoid the collapse of the cells. Here you can see people have used self-compacting concrete. This is not in our, this video is not from our country, from another country this was taken. Just to show the video how it is being done, you can also use flowable concrete or self-compacting concrete. Okay, so after construction, you will see the surface may look like this. In some of the cases, if there is no overlaid concrete on that cells, then this will look like this, and there is nothing to worry on this. The surface texture will be more or less similar to this. Okay. And then we have also evaluated the payment using a falling out deflector meter. Okay. And it was found the elastic modulus of this layer was found to be in the range of 3,500 MPa to 5,000 MPa. So since these are concrete blocks or not like a regular concrete, where for the regular concrete we normally adopt 30,000 MPa as the elastic modulus, but this will be more of a flexible nature, so the modulus will be in the lower range, but that is also significantly higher compared to regular bituminous surface. And these are some of these payment evaluation that was done recently under a project initiated by MRRDA. So where some of these issues related to construction technology were tried to brought into the notice related to the concrete properties, the type of concrete used. So as you can see, some of the surfaces were actually hungry because of the poor cement content, etc., etc. So the concrete mixed design is very much important that you need to understand, similar to the regular concrete payments. Okay. Another issue is the age constraint. Many times it was observed that the age constraint was not provided, so that caused the failure of the ages in most of these self-filled concrete payments, as you can see from these photographs. Okay. Also, some of these roads, it was observed that the compaction was not adequate, so leaving a lot of voids in the concrete and reducing its strength, etc. So you need to ensure that your concrete is well compacted, okay, during the time, during the construction, okay. So here you can see some of this micro level analysis. As you can see, if the fines are more in the concrete and the cement will be less, that will also cause the failure as the interface between the aggregate and the mortar. Okay, so these are some of these observations, segregation, etc. Okay, and formation of more voids due to improper compaction. Okay. So as you can see, some of these concrete cores taken, and then after the breaking of the cores, some of the voids as you can see. So concrete needs to be properly understood, and then it should be properly, the design mix should be properly done, and the construction also should be done with good quality control. Okay.
So the porosity was observed to be higher in some of the cases because of the poor compaction, and those where the roads were good, the compaction level was also, the porosity level was also less because of very good compaction. So that we need to ensure during the construction process. Okay, these are some of these long-term evaluation of this self-heal concrete pavement. As you can see, starting from 1 to up to 6. So how the self-heal concrete pavement may start deterioration over a period of time. Okay, so but the still even though there are breakages at the edges, etc., there will be the structural integrity will remain intact, and it can still carry your traffic load efficiently. So the advantages of self-heal concrete pavement, as you can see, this enjoys merits of both flexible and rigid or concrete pavement. It's durable and simple to construct, more labor oriented. You can employ more labor, easy to maintain. Okay, as you can see in the video, it was saying that you can take out some of the blocks and relay those, and it's a sustainable solution because you are reducing the material consumption. So, concluding, self-heal concrete pavements are being constructed in many states since 2015 under the ambitious program PMGSY, and the performance have been found to be satisfactory by and large, except in very few cases where heavy mine traffic or inadequate foundation and lack of confinement cause the damage to the pavement. So a formal performance evaluation of this pavement is being taken up. It is the report is yet to come out. So there again some of the more guidelines may be revised based on the observations, and this technology has proven to be sustainable, especially for flood-prone areas where concrete surface roads can be provided at the cost of a conventional BT surface roads. So thank you. That's all from my side. If you have any queries, I'll be happy to answer. Professor Sahu, am I audible to you? Yeah, please. Yeah. So I have a few questions. First is, what is the grade of concrete for self-heal concrete? The minimum grade of concrete is M30, but higher grade is preferred because the load will be in compression mode. So higher compressive strength will give you benefit. Okay. Second, does this 100 mm depth is for 100 mm depth for all type of traffic, suitable for all type of traffic, or what? No, for most of the rural road traffic with traffic up to maybe T78 category, we can always go with 100 mm. But if you feel traffic is a little higher, truck traffic is more, you can slightly increase up to 125 mm also. But I would advise you, you need to strengthen your base and sub base also simultaneously. Okay. Sir, yes. Can we cast the beam at both the edges to protect the edges? For lateral support. Near to mic and hello. Sir. Let me know the question. Sir, can we cast the beam at both the edges of the road to protect the edge? Definitely yes. Hello sir. Sir, am I audible to you? Please. Mr. Wagh, he is a PIU Parbani. His question was, to restrain laterally, can he go for the construction of beam? You can use any means to provide the constraint. That is up to you. But cost is a matter. Precasing, even some stones also can be put. You can also make a concrete small cut-off wall type kind of thing. Okay. One more question, sir. Am I audible?
Yes, please. Yeah, actually, you have seen the deterioration of the road over the period. So, my question is, what is the treatment which can be applied to bring it to the earlier means proper? The best part of the maintenance, if actually there were material related problems, so you can remove those areas and then you can recast the concrete if there is a premature distress. Okay, and can any overlay be given on it over the period? Overlay also can be given, but the overlay also should be of similar kind of thing, either precast concrete blocks or maybe same self-built concrete layer also can be put. If you just going, you can also put 50 millimeter layer also. Okay, so self-filled only or regular concrete layer means? No, regular concrete, because these concretes will have joints at every edge of the block. So if you are going with regular concrete, there is a chance of reflection cracking. Okay. Thank you, sir. Thank you, sir. What is the design life of this self-fill concrete? Is it the same? As of now, actually 2005, that road was constructed in Kharagpur. It is still intact, so you can say 20 years easily. For light traffic roads, 20 years easily it can be. What is the cost comparison, apple to apple cost comparison with thin white topping or SPC? Of course, at par with your conventional bituminous roads. So, because it's just 100 millimeter layer, okay. So, maybe you can, you can do the cost analysis based on your SOR data, etc. But as it has been observed in other cases, it is almost at par. What is the percentage cost? What is the percentage cost of that sales? Overall percentage cost of the sales to be used. Sales, I think I'm not very sure the market cost of the sales. Maybe those who are providing like Saurav Somani, etc. He can talk about that. Maybe 100 rupees per square meter or something like that, or slightly more than that. I don't know. I don't have the recent figures with me. Okay. Few more questions. मागे कोणाला प्रश्न विचारायचे का? Sir, what is the design criteria for this particular technology? The design criteria is a failure against rutting, because this is a flexible pavement kind of design happening, and the subgrade rutting is the major failure here. So we have to design it against subgrade rutting. Sir, we know this technology is since from 2005. Yes. When Dr. Pandey sir has introduced this thing. But Yes, why the performance evaluation is yet not done for this technology? Actually, it was done in small patches here and there in some states. So it was not officially taken up, but recently MRRDA has taken up. The project report has been submitted. I think 3-4 institutes were involved. IIT Bhubaneswar was also one of them. So the report was recently submitted to MRRDA. So MRRDA will formally publish the report. It was actually because I think maybe 4 or 5 years back only, the performance evaluation of different new technology roads were started by MRRDA officially. Moreover, this technology is based on it is mostly labor oriented, and Yes. that is why it is not that much popular in rural areas, or we can say in case of ODRs having major traffics, it cannot be used. Actually, if you can plan it properly, because if you can actually have resources, even you can construct in phases. Like at the same day, you can have construction at 3-4 places, no problem, and then you can join them. Thank you, sir. Okay.
Okay, thank you. So I'm Thank you, leaving sir. the Thank you meeting. so much for the wonderful presentation. Thank you very much. Okay, it's my pleasure. Thank you. आता आपण एक कोल्हापूरचं घ्यायचं ना. काटकर साहेब तुम्ही हो आहे. Yes. तुमची स्क्रीन शेअर करा सर. करावं लागलं 1 मिनिट. पहिलं ते इकडे जरा खाली येते युआर स्क्रीनिंग वन राहील प्रेझेंटेशन वर 3 फोल्डर आहे. नाही काय वरती आहे ते विषयावर 3 फोल्डर आता मॅडमने केलेत ना सॉफ्टवेअर प्रेझेंटेशन केलेलं व्हिडिओ नाही वरती ह्याच्यात होतं हॅलो. येस सर दिसतंय सर. दिसतंय ना. हो. नमस्ते. सर्वप्रथम MRRDA चे सचिव चिखलीकर साहेब, मुख्य अभियंता माने साहेब, क्वालिटी कंट्रोलच्या मॅडम मुख्य अभियंता ज्योती कुलकर्णी मॅडम, सर्व एसी, माझे सहकारी कार्यकारी अभियंता मित्र, कनिष्ठ अभियंता, सहाय्यक अभियंता, टेक्निकल असिस्टंट, या सर्वांचं मी स्वागत करतो. माझ्या प्रेझेंटेशनला सुरुवात करतो. बेसिकली मला जो टॉपिक दिला होता तो SOP फॉर एक्झिक्युशन ऑफ ब्रिजेस. तसं ब्रिज कन्स्ट्रक्शन जे आहे ते कॉम्प्लेक्स प्रोसेस आहे. इट रिक्वायर्स केअरफुल प्लॅनिंग, एक्झिक्युशन, डिझायनिंग. काटकर सर अर्धा तास वेळ दिलेला आहे. हो 100% अर्धा तास करतो ते काही विषय नाही. तर बेसिक स्टेप्स फॉर एक्झिक्युशन ऑफ ब्रिजेस स्टार्ट करायच्या अगोदर थोडं नॉलेज पाहिजे की जे नवीन प्रेझेंटेशन मोड मध्ये घ्या. तुमचं जे प्रेझेंटेशन मोड मध्ये करा त्याला. नेक्स्ट प्रेझेंटेशन मोड. तर जे ऑर्गनायझेशन मध्ये प्रेझेंटेशन मोड मध्ये घ्या माहिती फक्त मोबाईल छोटं दिसतं. राईट हँडला खालच्या साईडला आहे बघा. राईट हँडला खालच्या साईडला. हां त्याच्या खाली हां तिथे त्याच्या बाजूला हां येस. हां नेक्स्ट. तर सर्वप्रथम या ऑर्गनायझेशन मध्ये जे इंजिनियर्स आलेले आहेत त्यांनी रेफरन्स बुक कोर्स वाचणं आवश्यक आहे जेणेकरून जे डिझायर्ड नॉलेज लेवल लागते ब्रिज एज्युकेशनला ते अचीव्ह करतील. कारण ब्रिज इंजिनिअरिंग ब्रिज बांधणं म्हणजे लाईफ लाईन ऑफ अ स्टेट आहे आणि आपण ब्रिजेस जे बांधतोय अक्रॉस नाला, कॅनॉल्स, क्रिक्स, रेल्वे लाईन्स एक्सेट्रा. तर बेसिक पुढचं जे नेक्स्ट जे IS कोड्स लागतात, IRC कोड काय SP कोड्स आहेत त्याची लिस्ट मी दिलेली आहे. ते वाचत बसत नाही परंतु ह्या सर्व स्पेसिफिक IRC कोड मधून गेल्यानंतर डिझाईन नॉलेज भेटल्यानंतर, कारण हे स्पेसिफिक कुठल्या ब्रिजचं, कुठल्या स्पेसिफिक सबस्ट्रक्चरचं, कुठल्या स्पेसिफिक सुपरस्ट्रक्चर विरिंग वगैरे घेऊन मी प्रेझेंटेशन करत नाही. इन जनरल मी काय लागतं ते सांगत आहे. पुढं नेक्स्ट. आता ब्रिज क्लासिफिकेशन मध्ये मटेरियल क्लासिफिकेशन याच्यामध्ये आहे परंतु आपण जे लेंथ ऑफ द ब्रिज जे मोजतो ऍक्च्युअल आवश्यक आहे ते इनर फेस ऑफ द डर्ट वॉल मोजणं आवश्यक आहे. जे 6 मीटरच्या खाली असतील ते आपण त्याला सरळ कल्वर्ट म्हणतो. 6 मीटर to 30 मीटर मध्ये असेल तर आपण त्याला स्मॉल ब्रिज म्हणतो. इंडिव्हिज्युअल स्पॅन शुड नॉट बी मोर दॅन 10 मीटर. मायनर ब्रिज असेल तर अप टू 60 मीटर. मेजर ब्रिज असेल तर ग्रेटर दॅन 60 मीटर. हाय लेवल ब्रिज म्हणजे याचे पण क्लिअर झाले की हाय लेवल ब्रिज म्हणतो आपण. आणि जर टर्ड्सचं पाणी आपण अलाउड केलं तर ते सबमर्शियल ब्रिज आणि वेल्टेड पॉलिंग. नेक्स्ट.
स्क्यू ब्रिज आणि आपलं राईट अँगल ब्रिजचं हे आहे ड्रॉइंग आहे. नेक्स्ट सबस्ट्रक्चर मध्ये प्लेन सिमेंट कॉन्क्रीट पियर कधी वापरायचे आणि रिइन्फोर्स्ड सिमेंट कॉन्क्रीट पियर कधी वापरायचे. लेंथ 60 ग्रेटर दॅन 60 मीटर असेल आणि लेंथ जर ब्रिजेसची लेंथ स्मॉलर दॅन 60 मीटर असेल आणि कंडिशन ऑफ एक्सपोजर प्रमाण असेल तर त्याप्रमाणे जे ग्रेड ऑफ कॉन्क्रीट वापरायचं ते इथं सांगितलेलं आहे. नेक्स्ट बिल्डिंग्स ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. तर स्टार पेपर बिलिंग 10 मीटर स्पॅन पर्यंत आपण वापरतो. 10 मीटर टू आणि लेस दॅन 25 मीटर पर्यंत निओपेरिन बिलिंग आणि लार्ज मेजर ब्रिजेस असतात त्याचा पॉट आणि पीटीटी ब्रिज आणि त्याला सुद्धा जे आयर्सची कोड्स लागतात ते पण आपण इथं मेन्शन केलेलं आहे. नेक्स्ट एक्सपान्शन जॉईंट आपण कुठले प्रोव्हाइड करतो त्याचे ड्रॉइंग आहेत. नेक्स्ट आता सुपरस्ट्रक्चर मध्ये सुद्धा डिपेंडिंग अपॉन द स्पॅन आणि जे वेगवेगळे आहेत. आरसीसी गर्डर डेक स्लॅब कधी वापरायचं, बॉक्स बीम कधी वापरायच्या, PSC 2 गर्डर 3 गर्डर सिस्टीम कधी वापरायचं, सिम्पली सपोर्टेड कंटिन्युअस कॅन्टिलिव्हर कसं वापरायचं आणि 10 मीटर पर्यंत आरसीसी सॉलिड स्लॅब वापरतो. 10 ते 15 पर्यंत आपण रिप स्लॅब वापरतो. 15 ते 20 पर्यंत मल्टी गर्डर स्लॅब सिस्टीम वापरतो. 20 ते 30 मीटर पर्यंत PSC गर्डर बॉक्स टाईप रिटर्न वापरतो आणि स्पॅन 30 to 60 PSC गर्डर वापरतो. नेक्स्ट आता आपलं जे मेन आहे ते इथं आलेलं आहे. ज्या स्टेप्स आहेत आपल्याला एज्युकेशन करत असताना आता आपल्या समोर सगळं उपलब्ध आहे. म्हणजे डिझाईन सर्कलनं ड्रॉइंग आपण घेतलेली आहे, बिल्ड डॉक्युमेंट झालेलं आहे, कॉन्ट्रॅक्टर आपल्याकडे आलेला आहे. तर कॉन्ट्रॅक्टर आल्यानंतर सर्वप्रथम स्टेप काय करायची, वर्क ऑर्डर दिल्या बरोबर जे काय मिक्स डिझाईन लागणार आहे ते आपल्या ग्रेडचे प्रमाण आहे ते लॅबला देऊन ते मिक्स डिझाईन ऑब्टेन करणे आणि मग कामाला सुरुवात करणे. आता पहिलं येतं ते क्लिनिंग ऑफ साईट अँड रिमूव्हिंग बुशेस, प्लांट्स, डेब्रिस. ह्याच्यामध्ये जे काय आपल्याला युटिलिटी सर्व्हिसेस आहेत ते रिमूव्ह करून आपल्याला साईट क्लिअर ऑफ हे केलं पाहिजे आणि टेम्पररी स्ट्रक्चर्स त्याच्यामध्ये आपले ऑफिसेस येतात, वेअर हाऊसेस येतात, टेम्पररी रोड येतो जेणेकरून आपण त्या साईटला ऍक्सेस राहतं आणि ऑफिसमध्ये फक्त ऑफिसमध्ये खुर्ची टेबल नाही तर त्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम म्हणजे बिल्ड डॉक्युमेंट तिथे उपलब्ध पाहिजेत, सर्व ड्रॉइंग उपलब्ध पाहिजेत आणि इट शुड बी डिस्प्लेड ऑन द वॉल ऑफ द दॅट ऑफिस. बार चार्ट आणि दररोजचं प्रोग्रेस काय आहे हे पाहण्यासाठीच सर्व जनरल अरेंजमेंट ऑफ ड्रॉइंग्स ब्रिजचे ते सुद्धा तिथं डिस्प्ले केलं पाहिजे आणि वर्कर फॅसिलिटीज तर त्यामध्ये सगळं ते आले आणि सिमेंट स्टील स्टोअर करण्यासाठी यार्ड, टेम्पररी यार्ड तिथं आपण आवश्यक आहे. त्या गोष्टी पहिली स्टेप मध्ये येतात. नेक्स्ट आपल्याला सर्वात महत्वाचं म्हणजे सकाळी क्वालिटी कंट्रोल मॅडमनं सर्व सांगितलेलं आहे की आपल्याला क्वालिटी इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर कन्स्ट्रक्शन ऑफ दिस मेजर ब्रिजेस. द फील्ड लॅबोरेटरी असणं विथ सफिशियंट नंबर ऑफ इक्विपमेंट. फक्त बिल्डिंगची इमारत चांगली आहे आणि तिथं स्टाफ व्यवस्थित नाही तर ती नुसतं लॅबचे इक्विपमेंट दाखवून उपयोग नाही. तर त्यामध्ये वेल एज्युकेटेड स्टाफ ऍज पर बिल्ड डॉक्युमेंट तो स्टाफ साईटवर उपलब्ध असणं आवश्यक आहे. नेक्स्ट आता मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे टेम्पररी ऑफिस, सिमेंट, स्टील, गोडाऊन, लेबर कॅम्प हे सगळं उभं करणे. नंतर लेआउट फॉर ब्रिज फाउंडेशन अँड डायव्हर्शन फॉर ट्रॅफिक. आता आपल्याकडे जनरल अरेंजमेंट ड्रॉइंग असल्याप्रमाणे ऍक्च्युअल फील्डवर टोटल स्टेशनच्या मदतीने ब्रिज पियर पोझिशन, अबुटमेंट पोझिशन हे मार्क करणं आवश्यक आहे. ते मार्क केल्यानंतर सर्वप्रथम ह्याच्यामध्ये अजून दुसरी गोष्ट अशी की आपण जीएडी बनवलेलं असतं. कॉन्ट्रॅक्टरनं वर्क ऑर्डर भेटल्याबरोबर स्वतःचे बोर डाटा घेतो, त्यामध्ये काय बदल असेल तर तो सुचवतो, त्याप्रमाणे आपण ते पण मंजुरी घेतली असं समजून पुढे चाललेलं आहे. आता पियरचं आपण एक्सक्युएशन करणार, पियर अबुटमेंट रिटर्न अप टू हार्ड रॉक पर्यंत आपल्याला सुरुवातीला पियर आपण घेणार, अबुटमेंटचं हे करणार. नंतर अप्रुव्हल ऑफ फाउंडेशन बाय कॉम्पोनंट अथॉरिटी. सगळ्यात महत्वाचं आहे की रॉक वर गेलेलं आहे परंतु काय त्यावेळेस रॉक लागत नाही, सॉफ्ट मुरुम लागतो, काय लागतो तर टेक्निकल नोट जे आपण घेतलेली असते डिझाईन सर्कल करणं ती थरली स्टडी करणं आवश्यक आहे. त्याप्रमाणे त्या ठिकाणी जाऊन मग कॉम्पोनंट अथॉरिटीला साईटवर बोलवून फाउंडेशन पासिंग करणं आवश्यक आहे आणि जे काय डॉक्युमेंट्स आहेत वर्क ऑर्डर रजिस्टर तिथं महत्वाचं आहे, फाउंडेशन पासिंग रजिस्टर तिथं आवश्यक आहे. मिक्स डिझाईन मी सांगितल्याप्रमाणे वर्क ऑर्डर झाल्यानंतर आपल्याकडे आलेले आहेत. आता आपण फुटिंग स्टार्ट करणार आहोत. तर ते करत असताना लॅबचं मिक्स डिझाईन आलं म्हणून जसे तसं वापरायचं नाही.
कारण त्याचं कंडिशन असं आहे की आपले जे मेन इनग्रेडियंट्स ऑफ कॉन्क्रीट आहेत, सिमेंट आहे, सँड आहे, फाईन ऍग्रिगेट, कोर्स ऍग्रिगेट आहे. सिमेंट आपण मिक्स डिझाईनला देताना कुठलं दिलं होतं? ओपीसी 33 ग्रेड दिलं, 43 ग्रेड दिलं, 53 ग्रेड दिलं. हे सुद्धा तिथं तपासणं आवश्यक आहे, कारण मिक्स डिझाईन 33 न केलंय, तुम्ही वापरता 43 न किंवा 43चं केलंय आणि 33 न वापरता हे, आणि जे काय मिक्स डिझाईन लॅब मधनं दिलेलं आहे ते प्रत्यक्ष साईटवर आपल्या कॉन्क्रिटिंग करून क्यूब काढून ते टेस्ट करणे, देन इट शुड बी अलाउड. म्हणजे ते कॉम्प्युटर अथॉरिटीकडनं चेक करून घेणे, म्हणजे डेप्युटी इंजिनियर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर कडनं करून डिझाईन करून कॉम्प्युटर अथॉरिटीकडनं चेक करून घेणे. हे केल्याशिवाय पुढे जाण्यात काही अर्थ नाही. जर कॉम्प्युटर अथॉरिटी ऐकत नसतील, फाउंडेशन पासिंगला मला वेळ नाही म्हटलं तर पुढे जाऊ नका. ते सर्वात महत्वाचं आहे. माझ्याबरोबर काम केलेल्या हायर ऑफिसरने हे अनुभवलेलं आहे, त्याशिवाय पुढे ती गेलेली नाही. प्रत्येक फाउंडेशन पासिंग डिझाईन झाल्याशिवाय आम्ही अलाउड केलं नाही. इव्हन सेंटरिंग उभा केल्यानंतर त्याचं पासिंग केल्याशिवाय कॉन्क्रिटिंग शुड नॉट बी अलाउड. स्टील सगळं चेक केल्याशिवाय हे सर्व करणं आवश्यक आहे. नेक्स्ट, प्लेसिंग ऑफ कॉन्क्रीट ॲज पर अप्रूव्ड ग्रेड लेवलिंग कोर्स, प्लेसिंग ऑफ फॉर्मवर्स, फुटिंग कॉन्क्रीट कास्टिंग केल्यानंतर रिइन्फोर्समेंट अँड कास्टिंग ऑफ फुटिंग रिइन्फोर्समेंट व्यवस्थित चेक करणे, आणि नंतर प्लेसिंग ऑफ फॉर्मवर्क पियर अबुटमेंट, सरफेस रिइन्फोर्समेंट फॉर पियर अँड अबुटमेंट. नेक्स्ट, प्रोव्हाइडिंग रिइन्फोर्समेंट फॉर पियर अँड अबुटमेंट. कॅप, आता आपण कॅप पर्यंत आलेलं आहे, म्हणजे आपलं फुटिंग झालेलं आहे, पियर अबुटमेंटचं कन्स्ट्रक्शन झालेलं आहे, म्हणजे आता कॅप झाले की आपलं सबस्ट्रक्चर कम्प्लीट होत आहे. नेक्स्ट, कॅप झाल्यानंतर सेंटरिंग फॉरवर्ड मेन स्लॅब. त्याचं सेंटरिंग आता जे सांगितल्याप्रमाणे अप्रुव्हल ऑफ सेंटरिंग बाय कॉम्पिटंट अथॉरिटी, ते सेंटरिंग डिझाईन करणे, त्याप्रमाणे त्यांनी ते अँगल स्टील वापरले का, त्याचं वेल्डिंग व्यवस्थित केले का, सर्व बाजूने ते स्टेबल आहे का, हे सर्वप्रथम डेप्युटी इंजिनियरने चेक करून नंतर त्याचे फोटोग्राफ्स विजिट करून त्याचं मंजुरी करून घेणे. डिपेंडिंग अपॉन द स्पॅन, ते सेंटरिंग अथॉरिटी आहे त्याप्रमाणे त्या अथॉरिटीकडून ते चेक करून घेणे. देन स्टील रिइन्फोर्समेंट मेन स्लॅब. आता पहा, प्रत्येक वेळेस एक्झिक्युटिव्ह उपलब्ध असतो असं नाही, तर ज्यावेळेस स्लॅबचं स्टील आपण बांधतो त्या डेप्युटी इंजिनियरने चेक करायचं, प्लस शेजारचे जे डेप्युटी इंजिनियर आहेत त्यांना बोलून क्रॉस चेकिंग रिइन्फोर्समेंट करणं आवश्यक आहे. नेक्स्ट, कास्टिंग ऑफ मेन स्लॅब झालं. कॉम्प्रेशन, स्लॅब कास्ट करत असताना पण दुसरी गोष्ट याच्यामध्ये आहे की हे व्हायब्रेटर आपल्या जागेवर आहेत का, ते ऑपरेटिंग आहेत का, त्याचे जे मशिनरी आहे त्याचं पेट्रोल डिझेल आहे का, हे पाहिल्याशिवाय, वर्किंग असल्याशिवाय शुड नॉट बी अलाउड कास्टिंग ऑफ मेन स्लॅब ऑर एनी कॉन्क्रीट वर्क, कारण नाहीतर इट विल रिझल्ट इन हॉनिकॉम्बिंग कॉन्क्रीट. देन क्युरिंग हा पार्ट सगळ्यात महत्वाचा आहे. 24 आवर्स मध्ये वॉटर बॉन्ड्स करून ते पाणी आहे का ते पाणी. देन कन्स्ट्रक्शन ऑफ अप्रोच ॲज पर सँक्शन लेआउट. देन रेडिंग, पेंटिंग अँड ओपनिंग ऑफ ब्रिज फॉर फ्लाइंग ऑफ ट्रॅफिक. आणि काम कम्प्लीट झाल्यानंतर बिफोर, ड्युरिंग, आफ्टर मान्सून त्याचा मेंटेनन्स करणे एव्हरी इयर, हे सगळ्यात महत्वाचं आहे. नेक्स्ट, आता क्वालिटी कंट्रोल जे मी आपल्याला बोललो त्याप्रमाणे लॅबमध्ये जे इक्विपमेंट आवश्यक आहे ते त्या लिस्ट प्रमाणे आहेत का नाही हे पाहणं आवश्यक आहे, कारण क्वालिटी कंट्रोल मध्ये ह्या गोष्टी आवश्यक आहेत. नेक्स्ट, हे आपले जे लॅब आहे त्याचा मी फोटो टाकलेला आहे. नेक्स्ट, आता हे जे फ्रिक्वेन्सी ऑफ टेस्ट आहे हे सगळे फॉर्म्स आहे ते आपण पाहू शकता. नेक्स्ट, हे कॉन्क्रीट क्यूब टेस्ट. त्याच्यामध्ये पण काय आहे की तुम्ही डे टू डे कॉन्क्रीट, एक मिनिट पुढे जाऊ दे मी सांगतो तुम्हाला. नेक्स्ट, क्वालिटी कंट्रोल रजिस्टर्स कुठले मेंटेन करायचे आहेत. रजिस्टर ऑफ स्टील रिइन्फोर्समेंट युज्ड इन द मंथ, रजिस्टर ऑफ स्टील रिइन्फोर्समेंट युज्ड इन द मंथ अबस्ट्रॅक्ट. आता स्टील प्रत्येक 5 मेट्रिक टन क्वांटिटी मध्ये एक आपल्याला टेस्टिंग करायचं आहे आणि ते बार स्वतः लॅब मध्ये जाऊन टेस्ट करणं आवश्यक आहे. देन सिमेंट युज्ड इन पर डे, वीक अँड मंथ, सिमेंट कन्झम्पशन रजिस्टर, दॅट इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट. देन आता सांगितल्याप्रमाणे फाउंडेशन पासिंग रजिस्टर, सेंटरिंग अप्रूव्हल रजिस्टर, सिमेंट कॉन्क्रीट क्यूब रजिस्टर. दररोज किती कॉन्क्रीट झालेलं आहे, ते कॉन्क्रीट कुठल्या ग्रेडचं आहे, त्याचे क्यूब आपण कास्ट केलेले आहेत का, नंतर क्यूब रजिस्टर मध्ये 7 दिवसाची डेट ऑफ कास्टिंग
असते. 7 दिवसानंतर 28 दिवसानंतरचे फील्ड लॅब मध्ये आपण टेस्ट गेले, ते कॉम्प्रेसिव्ह टेस्टिंगचं कॅलिब्रेशन अप टू डेट आहे का हे पाहणे महत्वाचं आहे. कॉन्क्रीट क्यूब रजिस्टर एवढ्यासाठी महत्वाचं आहे की डेप्युटी इंजिनियरनं ज्या ठिकाणी डेट ऑफ कास्टिंग आहे 7 दिवसानंतर तो त्या ठिकाणी साईटवर गेलेला पाहिजे, त्या ठिकाणी 7 दिवसानंतरची टेस्ट घेतली पाहिजे, नंतर 28 दिवसाचा आल्यानंतर 28 दिवसाची घेतली पाहिजे आणि वी हॅव टू अश्युअर द क्वालिटी इन दिस मॅनर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे डे टू डे कॉन्क्रीट किती होते ते कुठं वापरलेलं आहे हे पण मेन्शन करणं आवश्यक आहे. आणि आपले रेग्युलर क्वालिटी कंट्रोल रजिस्टर पार्ट 1 पार्ट 2 आहेतच. नेक्स्ट हे सॅम्पल आहेत आपलं. नेक्स्ट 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 नेक्स्ट. आता ह्या सर्व ब्रिज द कॉम्प्लेक्स प्रोसेस मी आपल्याला म्हटलेलं आहे की आता सेफ्टी हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण आपण मेजर ब्रिज कन्स्ट्रक्ट करत आहोत त्यामध्ये सेफ्टी महत्वाची आहे. त्यामुळं ऑथराइज्ड ऑपरेटर्स अलाउड टू ऑपरेट द इक्विपमेंट अँड मेंटेनन्स कॅरीड आउट रेग्युलरली. एरिया विल बी रिमार्क्ड विथ सेफ्टी रिबन अँड बॅरिकेड्स. Their proper approach to the work spot, good housekeeping and proper illumination shall be maintained. All person engaged in pile operation shall be provided with PPE kit. Then all the electrical installation shall be enclosed properly. Only trained and qualified and competent person will be allowed to execute the work. And competent person shall carry out proper inspection before using the equipment. Qualified experienced operators shall be allowed to operate the equipment. Proper boards shall be displayed and like work in progress. Next. Conclusion मध्ये ब्रिज construction more complex process आहे. It requires detailed planning, precise execution, ongoing maintenance from start to finish. Planning to execution phase is crucial that makes sure bridge safety, functionality, durability. And construction of bridge is not just merely straight construction. Several other things are required to be considered before commencement of the construction. Factors like environmental impacts, necessary successful execution, long-lasting surrounding. At last, sole purpose of the bridge is to connect people and places, assist in saving and commuting the particular places. Thank you. फोटोग्राफ थोडे दाखवतो मी ड्युरिंग कन्स्ट्रक्शनचे, नंतर आपण हे घेऊ फोटो. प्रेझेंटेशन यस, हे फोटोग्राफ अगरिंगचा आहे. नेक्स्ट. देन पायलिंग कन्स्ट्रक्शन करतानाचे फोटो आहेत कॉन्क्रिटिंगचे. नेक्स्ट. हे पाईलचं सबस्ट्रक्चर होत असताना शेजारी ती केटीवेअर आहे. नेक्स्ट. पाईल्स कॉन्क्रिटिंग इन प्रोग्रेस. देन कॉन्क्रिटिंग क्यूब टेस्टिंग. हे प्रिस्ट्रेसिंग ज्यावेळेस सुपरस्ट्रक्चर आहे त्यावेळेस हे आपण कास्ट हे करून नंतर लॉन्चिंग करणार आहोत गर्डर. नेक्स्ट. नेक्स्ट. प्रिस्ट्रेसिंग केबल्स हे लॉन्चिंग करतानाच आहे. नेक्स्ट. हे गर्डर लॉन्चिंग करतानाच आहे. हे बेरिंग्स जे प्रोव्हाइड केलेलं आहे त्यासाठीच आहे ते. दिस इज द बीम ऑफ बेरिंग. देन स्टील ऑफ स्लॅब, वॉटर स्पाउट, साईडचं कर्बिंग स्टील. हे स्टील ॲज पर स्ट्रक्चरल डिझाईन. आणि त्यामध्ये काही जरी शंका असेल तर डिझाईन सर्कलचे लोक आपल्याला कॉपरेटिव्ह असतात, त्यांना स्ट्रेट फॉरवर्ड रिपोर्ट इंजिनियरला जरी फोन केलं तर ते कॉपरेट करतात. नेक्स्ट. नेक्स्ट. हे एक्सपान्शन जॉईंट्स जे ऍक्च्युअल आहे आणि इथं प्लेस केलेला. हे बॉक्स रिटर्नचं एक्झिक्युशनचं. रिइन्फोर्समेंट प्रिस्ट्रेसिंग जॅकने हे केल्यानंतर प्रिस्ट्रेसिंग करत असतानाचे. नेक्स्ट. सबस्ट्रक्चर कम्प्लिटेडचा फोटोग्राफ्स आहे. नेक्स्ट. नेक्स्ट. मेंटेनन्स. आता व्हिडिओ एक दाखवतो म्हणजे विषय संपला. नेक्स्ट. प्ले होतोय का बघा. नंबर करतले.
Thank you. नाही, कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर का विषय संपला सर? हो संपला. हां बोला आपण त्यांना द्या. सर डाऊनस्ट्रीम साईडला एक कोल्हापुरी बंदर आहे. अपस्ट्रीमला आहे की डाऊनस्ट्रीमला आहे सर? तो डाऊनस्ट्रीमला आहे. केटीवेअरच्या ते डाऊनस्ट्रीमला आहे. डाऊनस्ट्रीमला आहे. आपला ब्रिज अपस्ट्रीमला आहे आणि तो केटीवेअर डाऊनस्ट्रीमला आहे. तर त्याच्या ऑब्स्ट्रक्शन्स क्रिएट होईल ना, तर तो डिसमेंटल करावं लागेल. ते ऑब्स्ट्रक्शन क्रिएट होईल ना त्याच्या. हां हाईट वाढवलेली त्याची. अच्छा. त्याची जी टॉप आहे डॅमची किंवा काय असेल ज्या स्ट्रक्चरची त्याची फुल टँक लेवल इकडे कॅरी करायची ब्रिजला. प्लस त्याच्यात फ्री बोर्ड आपण देत नाही आमच्याकडे, तरी पण आपलंच आणि फ्री बोर्ड हा कॅल्क्युलेट करून आम्हाला डिझाईन केला असणार आहे त्याने. कन्सिडर करून केला असणार. सर ते आफ्टर कन्स्ट्रक्शन म्हणजे बिफोर ओपनिंग ट्रॅफिक एक टेस्ट करावं लागेल ना. ते लोड टेस्ट केली असेल ना, करणं गरजेचं आहे. नवीन कम्प्लिशनची डेट काय आहे? डेट ऑफ कम्प्लिशन हा मला वाटतं ते जुना ब्रिज आहे, 1 मधला आहे तो ब्रिज. नाही, आपला PMGSYच्या ब्रिजचं कन्स्ट्रक्शन कम्प्लिशनचं डेट काय आहे? ते जो मेंटेनन्स संपलेला आहे सर. 10 वर टेस्टेड आहे. ठीक आहे. म्हटलं न्यूली कन्स्ट्रक्टेड असेल असं. ठीक आहे. आणि जो लास्ट राहिला आपला तो चालू आहे आता. त्याचं फाउंडेशन होऊन रिटर्नचं काम चालू आहे. 2 लिफ्ट झालेले आहेत आपल्या सॉलिड बॉक्स रिटर्नच्या. कोणाचा काही प्रश्न नसेल तर एक विषय समोर घेतो. नाही, आधी काटकर सरांचे आभार माना मग. हो त्यांच्यासाठीच. काटकर सर 31 मेला. काटकर सर आवाज येत आहे? थोडा क्लिअर आवाज येत नाही. आवाज येत आहे? आता येत आहे? थांबा, त्या माईकवरून बोलतो. इथून इथलं माईक आहे. हॅलो, आता आवाज येत आहे सर? येतोय सर. काटकर सर अपने शासकीय नौकरी से 31 मई को रिटायर होने वाले थे. आज यहाँ पर उनका सत्कार रखा गया था, लेकिन कल मुख्यमंत्री का वहाँ पर कार्यक्रम होने की वजह से वो अपने बीच उपस्थित नहीं रह सके. लेकिन उन्होंने अपने को जो आज मार्गदर्शन किया वो बहुत अच्छे से मार्गदर्शन किया, उसके लिए उसका आभार है. और मैं सदन से एक बार चाहूँगा
कि सब लोग खड़े होकर उन्होंने जो सर्विस दी है अपने को, उसके लिए उनका इस बार खड़े होकर सत्कार कर दे। हम प्रत्यक्ष तो नहीं कर सकते। एक मिनिट काटकर सर, तुमच्या सर्वांनी थँक्यू हां उभं राहून सर्वांनी तुमचं अभिनंदन केलेलं आहे। थँक्यू व्हेरी मच फॉर युअर व्हॅल्युबल कॉपरेशन। थँक्यू वेरी मच। सर आगे भी जो कार्यशालाएं रहेंगी उसमें आपका मार्गदर्शन हम लेते रहेंगे, ऐसी मैं अपेक्षा करता हूँ और मान्य सर से विनंती भी करता हूँ कि उनका मार्गदर्शन हमें हमेशा प्राप्त होता रहे, क्योंकि आप लेक्चरर भी थे, आप अच्छे से बता सकते हैं उस चीज़ को सब। एक बार उनका फिर से धन्यवाद करते हैं और आभार मानते हैं। और थँक्यू। अभी आज का पंडित सर आजचं सेशन संपवायचं नक्की? पंडित सर या। आज का सेशन यहाँ पर अपन अभी समाप्त करते हैं। अभी से बरोबर 6:05 पौने 7 बजे वापस से अपने को हॉल में जमा होना है सभी को। अपन यहाँ पर एक कल्चरल प्रोग्राम रखा है जो एक छोटा सा संगीत का कार्यक्रम है। कैसा होता है, कुछ चीज़ें जो होती है ना, ऐसे पढ़ाने में मुझको डर लगता है किसी से, मतलब मेरे सीनियर से मुझको डर लगता है, लेकिन अगर एक स्टेज पर आ जाएंगे अपन तो डर निकल जाता है, बोलने की बात बढ़ती है और एक दूसरे से पहचान बढ़ती है। तो इसलिए आप सब लोग खुद होके आगे आइए और कार्यक्रम का स्वाद भी लीजिए और कार्यक्रम का हिस्सा भी बनिए। ऐसा नहीं कि सिर्फ बैठ के दर्शक बनना है, लेकिन साथ में आप कुछ एक्टिविटी भी कीजिए। कोई अगर कविता भी बोलना चाहे तो उसका भी स्वागत है, कोई अगर कुछ डांस भी करना चाहे तो उसका भी स्वागत है, क्योंकि अपन यहाँ परिवार है, अपन कोई अलग नहीं है। PMGSY परिवार की बात चालू है अभी, तो आप सभी का फिर से स्वागत है। पौने 7 बजे अपन यहाँ से जमा हो जाएंगे और आज के यहाँ के इस कार्यक्रम के ये तो है ही, लेकिन जिन्होंने अरेंज किया है पंडित सर और नगरारे सर, इनकी परमिशन लेके आज का ट्रेनिंग सेशन यहाँ पर समाप्त हुआ है। इसके बाद अपन पौने 7 बजे फिर मिलेंगे और आज के रात का भोजन का साथ डुएल वाला स्वाद है, आप समझ गए होंगे, डुएल वाला यानी वेज नॉन वेज दोनों है, सभी उसका आनंद लीजिए।